2009 पासून हस्तकला मी इकॉलॉजिकल सोसायटी पुणे याचा काय म्हणतात प्रकाश गोळे यांचा शिष्य आहे. तर त्यांच्या फिलॉसॉफीप्रमाणे निसर्ग काय आणि जैवविविधता याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे डॉक्टर. आणि त्या हिशोबाने कोकणाबद्दल लहानपणापासूनच प्रेम आहे. तर कोकणाचा विकास कसा असावा आणि कसा नसावा याच्याबाबत काही धारणा आहे आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवणं आणि लोकांवर किंवा पर्यावरणावर अन्याय होत असेल तर लोकांना एकत्र घेऊन काम करणं, स्वतःच्या खिशातले पैसे टाकणं, तर अशी कामं कर. तर 2009ला हा कोर्स पूर्ण केल्यानंतर सर्वात पहिला माझा संबंध आला जैतापूर आंदोलनाची. आणि पहिल्याच आंदोलनात जर भेट कोणाची पहिली झाली असेल तर शशिकांत वंशी. 2009ला ते नवाबामध्ये काम करायचे आणि म्हणजे हा जैतापूर परिसर असेल, नाणार परिसर असेल किंवा बाजू सोलगाव, हे काही लांब नाही, सगळं एरिया डिस्टन्स 2-4-5 किलोमीटरचे अंतर आहे. असं रोड वाईज गेला तर 10-15 किलोमीटर. आणि यांचं गाव आहे कशेळी, म्हणजे देवगडी बीच वगैरे आपण आता सध्या बघतो ते कशेळी निसर्ग सौंदर्य आणि कणकादेवीचं जे मंदिर आहे कोकणातलं फारच वेगळं सूर्य मंदिर कणकादेवी, हे यांच्या घरापासून फारच जवळ वारीशी. तर तिकडचा परिसर आणि तिकडचा निसर्ग याच्यामध्ये पूर्ण मिसळून गेलेला हा पत्रकार होता शशिकांत वंशी. तर गावागावात काय होतं, वाडीवाडीत काय त्याची इत्तेभूत माहिती ठेवणारा तो. परंतु कसं तालुका पातळीवरच्या पत्रकारांचं जीवनकाळ कळतं असतं. म्हणजे अभिषेक पत्रकार असते मुंबई किंवा इंग्रजी पत्रकार त्यांचा आयुष्य म्हणजे मुंबई आणि मुंबई परिसर असतो. पण वाडीवाडी आणि गावागावात जर पसरायचं असेल तर फार डिफिकल्ट असतं आणि त्यात प्रामाणिकपणे काम करणं. जैतापूर पूजा प्रकल्प असेल किंवा नाना रिफायनरी असेल आणि आता बारसू रिफायनरी विरोधी आंदोलन असेल, हे सगळे प्रामाणिकपणे कव्हर करायला एक मोठा पाठीचा प्रणा आणि पॅशन आहे. ते वारीशीकडे होते. जैतापूर पूजा प्रकल्पाची किंमत आहे 6.5 लाख कोटी आणि हा नाणाचा प्रकल्प होता 4.5 लाख कोटी. म्हणजे तुम्ही 11 लाख कोटीच्या प्रकल्पाला पत्रकार सातत्याने विरोध करतो तर त्याच्यावर किती प्रेशर असू शकतो त्याचा तुम्ही अंदाज आणू शकता. बाकी बारसू सोलगाव रिफायनरी ज्यावेळी आंदोलन सुरू झालं होतं त्यावेळी एक गॅप पडला. कोविड नाणार रिफायनरी जाऊन बारसूची रिफायनरी प्रस्तावित होण्याच्या 2 वर्ष. मार्च 2019ला नाणार रिफायनरी रद्द करण्यात आली होती आणि ही साधारण मार्च 2021 पासून बारसू रिफायनरी होणार वारे वाढू लागले. आणि या 2 महिन्याच्या 2 वर्षाच्या काळात सर्व सिटी पत्रकारांपासून आणि राजकीय पक्षांपासून सर्व आपल्याला माहितीच आहे, पूर्वी विरोधक बसणारे आणि आता समर्थक झाले असं सगळं झालं. परंतु त्यामध्ये एकच म्हणून राहिला होता वारीशी, जो कंपनीच्या सर्व अमिषाला दडपशाहीला किंवा दडपणाला बळी नाही. आणि या जेव्हापासून आंदोलन पहिलं चालू झालं होतं 2021ला पहिली बातमी आंदोलनाची म्हणजे देवाची मोठे तिकडे स्थानिक लोकप्रतिनिधी तिकडे सांगितलं रिफायनरी समर्थनाचे ठराव करायचे फेब्रुवारी-मार्च 2021. कारण असं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं असं असतं की आम्ही लोकांना कोकणाबद्दल धोरणात्मक निर्णय वेगवेगळे कुठल्याही राजकीय पक्षाच्या येतच नाही, विचारच नसतो. आम्ही लोकांचा विरोध तर आमचा वेगळा. मग ठीक आहे, त्या काय केलं की आधी लोकांचा समर्थन दाखवण्यासाठी तिकडे पहिलं देवाची गोठणी गावामध्ये सांगण्यात आलं की तुम्ही रिफायनरी समर्थनाचा ठराव घ्या. पण आमचे त्यावेळेचे कमलाकर गोरव जे सरपंच होते त्यांनी नकार दिला. त्यांनी 18 वाड्या देवाच्या गोठणी तिथून हे मागवलं सगळ्यांच्या वाड्यांचं म्हणणं. सगळ्या वाड्यांनी एकमताने सांगितलं की जर नाणारला रिफायनरी वाईट होती ती चांगली कशी होणार म्हणून आम्हाला नको असा ठराव पास केला. आणि त्याची जी न्यूज होती ही लोकांनी सांगितलेलं की तुम्ही ठराव करून घ्या. ही वारशी पहिली केली त्यावेळी मार्च 2021ला केली. आणि त्यानंतर सातत्याने आता महानवी टाइम्सचे संपादकांचे सुपुत्र पण इकडे आलेले आहेत.
पण ही काय माननीयांच्या ॲडव्हर्टाईज काय आम्ही म्हणजे असं ॲडव्हर्टाईज नाही, जाहिरात नाही, तर त्यांच्या बातम्या कशा असतात, त्यांच्या बातम्यांचा पोत कसा असतात आणि काय लेवलला रिफायनरीच्या विरोधाच्या आणि लोकांच्या भावना त्या व्यक्त केल्या जातात त्यांच्या बातम्यांतून, याचं प्रात्यक्षिक दाखवतं. प्रत्येकाने आपण थोडं तरी त्या बातम्या कशा आहेत त्या बघितलेल्या जातात. कारण या बातम्या तुम्हाला लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये अशा पोताच्या बातम्या तुम्हाला येणार, कोण म्हणेल या बिग्रेड आणि सिक्रेट बातम्या असतात, परंतु या आमचं हृदय होणाऱ्या जो आंदोलनाला पुश केला पाहिजे होता, आंदोलन चारी बाजूला बसवलं पाहिजे होतं. म्हणजे खरंच तिकडची पंचक्रोशीची जनता एकत्र झाली आणि आंदोलन करते आहे, तर ह्या सगळ्या बातम्या त्या वारिशींच्या साहेबांचं आमचं एक मोठं योगदान आहे. आधीपासून होतंच, जगतापूरपासून त्यांचं योगदान होतंच की काय झालं थोडं तरी डिफाईनबद्दल तर खूप झालं तरी त्यांची बातमी आणि आम्ही व्हॉट्सअपवरती सर्क्युलेट करतो. मग ती अख्ख्या महाराष्ट्रात असेल किंवा राजकीय लोकांपर्यंत असेल किंवा अजून प्रशासनापर्यंत असेल, त्याचा जो दबाव असेल, त्याचा जो इम्पॅक्ट असेल, तो फार मोठा असेल. त्यामुळे ते समर्थकांच्या किंवा गुंतवणूकदार म्हणजे भूमाफिया जे होते त्याच्या नजरेत ते नेहमीच सलायचे. जेव्हा मी बघतो की फेब्रुवारी 7 ला त्यांचं त्यानंतर 1 वर्ष झालं, तर 1 वर्षात आमचं बरीचशी आंदोलन झालं. सर्वात मोठं तर एप्रिल मे मध्ये बारसूच्या सड्यावर 3-4 हजार ग्रामस्थ महिला वगैरे सगळं केलं होतं. त्या 3-4 पोलिसांचा फाटा आणण्याचं जवळजवळ 10-12 दिवस ते आंदोलन चालू होतं. तर वारिशी असते तर त्यांनी कशा प्रकारे कव्हर केलं असतं. 18 जुलैला पण आमचं आंदोलन इकडे झालं होतं आझाद मैदानावर, दिल्ली भेट झाली आणि आता मुख्यमंत्र्यांची पण भेट झाली भाजपला किंवा उद्धव साहेब परवा येऊन गेले. उद्धव साहेबांनी वारिशी आपलं रिफायनरीबद्दल पण काढला नाही, तर त्याच्याबद्दल वारिशी त्यांनी यूज केली, याचा आम्ही नेहमी विचार करतो. आणि तसे त्या आमच्या भावना असतात. म्हणजे आम्ही लोकांबरोबर पेक्षा नक्की काय लोकांच्या मनात म्हणणं ते म्हटलं नाही, टोमणीमधून बातमी करायची किंवा आक्रमक बातमी करायची, हा जो पोत होता बातमीचा तो आम्ही मिस करतो. कारण अशी पत्रकार होत नाहीत नेहमी. आणि नेहमी सांगतो की तिकडे तालुका पातळीवर जिल्हा पातळीवर मोठ्या सामंतशाही चालू असते. तिकडे मोठमोठे नेते असतात, ते सगळे पत्रकारांवर दबाव टाकत असतात, भेटी असतात, पार्ट्या असतात, यांना उडून गडपणाला अशा बातम्या करायच्या. तिकडच्या बातम्या बघितल्या तर डायरेक्ट राजकीय अटॅक कसा असतो हे पण दिसून येते. आणि ते कदाचित सॉफिस्टिकेटेड पत्रकारितेच्या फ्रेममध्ये बसत नसेल, पण ते गरजेचं असतं सामान्य दृष्टीने. मला माहिती नाही पत्रकारितेत काय शिकवलं जातं की अशा बातम्या द्यायच्या, दोन्ही साईडच्या बॅलन्स बातम्या द्यायच्या. देर इज नो बॅलन्स. बलात्कार वाईट असतो म्हणजे वाईट असतो, तो चांगला नसतो. कोकणात अशी रासायनिक प्रकल्प हे वाईट असतात म्हणजे वाईट असतात, त्याच्याबद्दल स्टँड घेऊन क्लिअरली बातमी करणं त्याला पत्रकारिता म्हणतात आणि ते वर्षीच्या पत्रकारितेला जातात. आता साधारणपणे ही पहिली बातमी तुम्ही नंतर बघा, या बातमीने त्यांचा जीव घेतलेला. ही आम्ही बातमी त्यांनी केली भराडी देवीची. 4 फेब्रुवारी 2023ला आणेवाडी भराडी देवीची यात्रा होती. त्यावेळी एक भूमाफिया किंवा गुंतवणूकदार यांचे स्टेक्स मोठे लागलेले आहेत. म्हणजे साधारण 100-200 कोटीच्या जमिनी विकत घेतल्या आणि त्यांना रिटर्न 1500-2000 कोटीला पाहिजे. तर एवढे मोठे स्टेक्स लागलेले असताना आणि आंदोलन उचललं जाणं हे असतं, तर वार्षिक तिथे घडत होतं आणि त्यात डायरेक्ट अटॅक त्यांनी पर्टिक्युलर एका दलालावर केल्यामुळे त्यांची तिथं आगगाडी मोठं संजय बोलला जसं हत्या झाली. आता त्या गुन्हेगाराने ज्याचे आरोप आपण सिद्ध व्हायचे मोठमोठे वकील केले. रत्नागिरी कोर्टाने त्यांचा जामीन फेटाळला आहे, हायकोर्टात आला.
की हायकोर्टात अगदी रिटायर्ड अटॉर्नी जनरल पासून जी अशी मोठी वकिलाची टीम त्यांनी केलेली होती. आम्ही आमच्यातर्फे 2 वकील केलेले तक्रारदार त्यांच्या जोडी होतो. तो न्यायाचा लढा चालू आहे. जामीन मिळेल नाही मिळेल आम्हाला माहीत नाही, परंतु आता सध्या फक्त गुन्हेगाराच्या मागचे पत्र सूत्रधार ते अजून काही बाहेर आलेले नाही किंवा तसं काही इच्छा दिसत नाही कोणाची त्या दृष्टीने तपास वगैरे काही चालला आहे असं काही आम्हाला वाटत नाही. पण किमान त्यांनी डायरेक्ट गुन्हा केला तो आतमध्ये आहे एवढंच त्याचा कुटुंबियांसाठी आमचं पंचकृषीचं जे कुटुंब आहे विभागाचं त्याच्यासाठी तेवढं खूप आहे. तर आता पुढे फक्त मला तर संजय परत तुम्हाला रूपरेषा सांगतील. आज काही विशेष जे व्यक्ती येतील त्यांना असं काही टॉपिक आम्ही कुठला दिलेला नव्हता, पण सध्याची पत्रकारितेची स्थिती म्हणजे एकदमच तो सपक टॉपिक होतो. पण असं जन आंदोलनाचं रिपोर्टिंग काय असू शकतं आणि प्रकल्पग्रस्त आमचं म्हणणं कधी कधी डिस्टॉर्ट केलं जातं आणि हे राजापूर आणि रत्नागिरी पातळीवर खूप होतं, तालुका पातळीवर. बाकी मुंबई प्रेस, लोकसत्ता आणि मराठी टाइम्सला इन्स्ट्रक्शनच आहे असं आमच्या मित्रांकडे की रिफायनिंग रिझल्ट काही जास्त छापून देतात. तर अशा प्रकारच्या वातावरणामध्ये आपण काय करू शकतो आणि पुढे काय करू शकतो एवढं व्यक्त केलं तर म्हणजे आणि आमच्या वारिशी साहेबांचा वाटचाल असा लोकांच्या मनातील पत्रकारिता ती कुठल्याही फ्रेममध्ये बसत नाही. कदाचित शिक्षणात बसत नाही किंवा पत्रकारिता शिक्षणात किंवा त्या फ्रेममध्ये बसत नाही, पण लोकांचं काय म्हणणं आहे आणि ते खरं व्ह्यू पुढे हे करावं असं वाटतं. आणि त्यांना श्रद्धांजली म्हणजे एकच असेल की नेहमी बोलायचं की रिफायनरी म्हणजे वास आणि ते लोके पक्षाला फिरून यायचं म्हणजे असाच होऊन आपल्याकडे नको, माझं कशी गाव एकदम सुंदर आहे तर आजूबाजूला पण आपल्याला असे नको. तर आम्हाला असं वाटतं की आमची संघटनेची श्रद्धांजली ही रिफायनरी रद्द करूनच असेल आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य लागेल. एवढे 2 बोलून थांबतो. धन्यवाद. मला एक क्षण असं वाटून गेलं की प्रत्येकी काही गोष्टांमध्ये थांबला ही अटॅचमेंट आहे पत्रकार आणि आंदोलन. मला वाटतं त्याच्या डोळ्यात पाणी येते आलं असेल पाणी. तर तुम्ही त्याशी आपण जो संवाद साधून होता सत्यजित, मी पत्रकार म्हणून त्याला फक्त गेली 20 वर्ष त्याच्यावर आंदोलनापासूनच बघतो. सत्यजितनी काय म्हणजे काय करायचं ठेवलं रुग्णासाठी आता मला वाटतं काहीच नाही शिकलं आहे. त्याच्यावर कर्जाचा प्रकल्प सुंदर आहे कोकणासाठी केलेला आहे. घरावर एखादा माणूस तुळशी पत्र कसं ठेवतं म्हणजे सत्यजित आहे. आणि त्या एका माणसामुळे आता म्हणजे त्याच्यावर आरोप होते की त्याच्या परदेशातून कर्ज येतो आणि त्याच्यावर हे आंदोलन चाललं जातं. तर मला त्याचं विचार एवढी माहिती आहे त्याच्या घराची गोष्ट माहिती आहे. साधा स्ट्रक्चरल इंजिनियर आहे तो आणि त्याच्यातनं थोडेसे काही पैसे मिळवतो ते सगळे आंदोलनावर खर्च करतो आणि त्याच्या असे असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन सोबत हे सगळं चालवतो. आणि त्याच्यापैकी एक म्हणजे वारिशी होते आणि त्याला खूप आधार होता त्या वारिशीला. आणि त्यांनी जे म्हटलं की प्रस्तावित जे सगळे पेपर आहे ते आज कुठल्याही आंदोलनाला सपोर्ट नाही करणारे आहे आणि म्हणूनच महानगरी त्यांचे जे वार्ताहर होते त्याच्यासाठी खूप मोठे होते. आणि त्यासाठी शेवटचं जे वाक्य सत्यजित असं म्हणाला वकीलवाले आहेत बाबळे आहेत पूरक आणि असं की जतीन देसाई होते ते ह्या सगळ्या मोठ्या पत्रकारांनी त्या आंदोलनाला थोडी पाठिंबा द्यावा आणि हे पुढे नेलं म्हणजे पत्रकारिता अत्यंत वाईट अवस्थेतून झालेली आहे. अशा वेळी आपण जर त्या आंदोलन करता मागे उभे राहिलो नाही बाबा आमचे म्हणा मेधा पाटकर म्हणा किंवा असं असंख्य कार्यकर्ते म्हणा आता असीम चौधरी म्हणा विष्णुकर चौधरी म्हणा स्वतः निखिल वाले म्हणा किंवा असंख्य जे कार्यकर्ते निर्भय बनतो आंदोलनातून पुढे लोकांच्या केंद्रात पुढे जात आहेत. त्यांना अडचणी भीती वाटत नाही, त्यांना बाकी सगळ्यांची भीती वाटत नाही आणि बोलताय विरोधात उभे राहतात. अशा वेळी तुम्ही सगळ्यांनी आपण पत्रकारांची एक म्हणतो ना भूमिका केली पाहिजे की अशा वेळी सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. मी मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र वाबळे यांना विनंती करतो की कृपया तुम्ही 2 शब्द मनोगत व्यक्त करावे आणि
बंधू शहीद पत्रकार शशिकांत बारेशे यांना जाऊन आज 1 वर्ष झाले. वर्षाचे 65 दिवस कसं गेले कळत नाही. असं वाटतं कालच ही घटना घडली, दुर्दैवी घटना घडली. एक कोणी झाला एका पत्रकाराला आपण चिवतो काय, दिवसा भावाचा अंगावर गाडी भरतो काय, त्याला ठार पडतो काय, आणि हे मला महाराष्ट्रात घडलं. आजही विश्वास असतो. तेव्हा आपण पहिल्या कल्याणमध्ये त्या सिनियर इन्स्पेक्टरच्या केबिनमध्ये भाजपच्या आमदारांनी गोळीबार केला, खून करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पूर्वी अशा काही घटना घडल्या की आम्ही म्हणत नाही की काही बिहार होत नाही. आता लोक म्हणतील या राज्याचा महाराष्ट्र आहे. अत्यंत लाजीरवाणी होती. आणि म्हणून अशा वेळेला आपल्याला गप्पा मारून चालणार नाही. मुंबईवाडी पत्रकार संघ असो, मंत्रालय वार्ता संघ असो, किंवा इतर प्रश्न असतो, आपण गप्पा चालणार नाही. बारेशे निर्भीड पत्रकार होते. त्यांनी आपल्या निर्भीडपणाची किंमत मोठी, त्यांच्या कुटुंबाने मोठी. पण मी सांगू इच्छितो की बारेशे गेले असते ते त्यांचा विचार केला नाही. व्यक्तिमत्वाचा विचार करत नाही. आज आपल्यासोबत निखिल वागळे आलेले आहे. निखिल वागळेच्या धाडसाचं नाव नेहमीच कौतुक होणार नाही की आम्ही पुढे बाहेर तारीफ करायचं वाटतं. ते ठामपणे वेळेला आपण भूमिका घेऊ. आणि आता हीच गरज आपण भूमिका उभरायला पाहिजे. आपण बोललं पाहिजे. लोकशाही बरोबर तू म्हणत असेल तर पत्रकाराने आणि तेवढी नाही करत तुम्ही बोलायचं. आपण पाहिलं महाराष्ट्र नावाखाली काय घरगुत घातला गेला महाराष्ट्रात. कुठली पद्धतशीरपणे बहुजन समाजाला खूप प्रयत्न करताय. जातीला घटनावर प्रयत्न करताय. आणि घटनावर धरणं होती, आता जातीला धरणं होतात. आणि आपण बघत होतो आणि म्हणून आपण बोललो पाहिजे. मी बोललो कारण मराठा देशाचा हातीचा गाडा, मराठा देशाचा हातीचा गाडा तो माई झाला फार वेळ. आणि मी अजून बोलत नाहीये किंवा असं काही घटना वैयक्तिक संबंध बाजूला करून बोलतो. आज रुग्णांच्या मंत्रिपद जरा काही माझ्या देखील किंमत नाही. पण एक काय होता ज्यावेळी काँग्रेसमध्ये गेले, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते उपमुख्यमंत्री होते, ते गृहमंत्री होते. तेव्हा त्यांनी सत्ता आणि त्या सत्तापेक्षा दोन सर्व मागे एक त्यांनी कोणी बरोबर दिसला नाही. आणि मग मी तिथे एक कविता लिहिली पहिल्या भागात भुजबळांची तुका. मी त्या म्हटलं समता परिषदेच्या नावाने भुजबळांनी दुकान घातलं. माहितीच ऐकत नाही. महाराष्ट्राची विक्रमणा पाहून आमची उदय निवडते जातीवादाला तोडून काढायला असं मला असं वाटतं. तो आमच्या बसून जा भुजबळांनी सगळ्यांनी वाचलं सकाळी काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांचा फोन आला. साक्षात भुजबळांना ठरताय मानतो तुम्हाला, मग त्या तुझा मला सलाम. त्यानंतर 11 वाजता विठ्ठल फोन लागलो काँग्रेसचा मुख्य ते प्रदेशाध्यक्ष माझी मुलाखत होती. प्रदेशाध्यक्षांना भेटलो मी मुलाखत घेतली. 11 वाजता बाहेर आलो आणि वक्तव्य सगळं भुजबळ होते. त्यांच्याकडे त्यांचे बॉडीगार्ड, त्यांचे सहकारी वगैरे माझ्याकडे पाहून त्यांचे डोळे लावून झाले, काय बघायला लागले, नाव कुठला लागलं, भाऊ किती बघायला लोकांना झालं का यांनी काय केलं. मी सांगतो लक्ष उभं आहे. आमच्याकडे 10 होतं. मी चालत घोडाजवळ होतो. त्यांनी दोन्ही खात्याचं रागावणारे हसार होतं.
चिनी भाई भाई म्हणत ज्यावेळी चीनने भारताचा विश्वासघात केला, पंडित नेहरूंना मोठा धक्का बसला, त्यांना काय अटॅक आला, तर राजकोट का लढा आहे आणि राजकोट म्हणाला पंडितजी आप हमारा देश के नेता है, आप हमारा प्रधानमंत्री है, अगर आप पानी छोड़ो तो कैसा चलेगा? ऐसा नहीं चलेगा। अगर आप छुपेंगे तो हम क्या करेंगे? मग आपण एक मॅसेज सजाई आणि संध्याकाळी ते एका पंडितजींना घेऊन गेले, गाण्याचा कार्यक्रम होता आणि त्या पार्श्वभूमीवर जे चीनने आपल्याला बनवलं, पंडित नेहरूंच्या साधेपणाचा फायदा घेतला, साहित्य विभागाचं प्रसिद्ध गाणं ऐकावं गेलं, सब कुछ सीखा हमने ना सीखी होशियारी, सच्चा दुनिया वालों कहते हैं। त्याच वेळेला हरिवंश बच्चन, अमिताभ बच्चनचे पिताजी सुप्रसिद्ध कवी, त्यांनी एक कवी संमेलन ठेवलं होतं नेहरूंसाठी आणि त्याची व्यवस्थेची जबाबदारी व्यवस्था करायला इंदिराजींची व्यवस्था सगळी पार पडली। इंदिराजी हरिवंशला भेटायला गेल्या, म्हणाल्या सब तयारी हो चुकी आहे। तेव्हा तिथे बिहारचे पुढे एक बाबा नागार्जुन बसले होते। इंदिरा गांधी म्हणाला, बाबा अगर आप आए तो आपको भी आना होगा, कभी तो चोरी होगी। तो बाबा नागार्जुन म्हणाले, हिंदू आपके पिताजी हमारे कहना सुन नहीं सकेंगे, तुम्हारे क्यों नहीं सुन सकेंगे? पापा जरूर सुनेंगे, आपको आना है, अभी तक कहेंगे। आणि बाबा नागार्जुन गेले आणि ते पंडित नेहरू जे त्या काळी लाखो भारतीय मुलांचे चाचा नेहरू होते, जे महात्मा गांधीचे दत्तक पुत्र होते, जे कोटी कोटी भारतीय जनतेचे जीव की प्राण होते, इकडे अमेरिका, इकडे रशिया यांना ते हवे होते, विद्वान होते, त्या पंडित नेहरूंना त्यांनी सुनावलं, जमीन देश का पंडित जी पूरे नहीं समाते हैं, जमीन देश का पंडित जी पूरे नहीं समाते हैं, गांधी जी के समाधि पर चुप पिछाते हैं। क्या ऐकून येतं नेहरू त्याला तुरुंगात नाही टाकलं, नेहरू तर ईडीची नोटीस नाही पाठवली, इन्कम टॅक्सची नोटीस नाही पाठवली, नेहरू त्याला धमक्या पण नाही दिल्या, आमच्या लक्षात द्या म्हणून त्यांनी ऐकून घेतलं। आणि त्यानंतर जेव्हा काही वर्षांनी इंदिराजी पंतप्रधान झाल्या आणि इंदिराजींनी आणीबाणी झाली, त्यांच्यावर टीका झाली, इंदिराजींनी अनेक नाटक केली, बाबा नागार्जुन इंदिराजींवर टीका करत होते, त्यांनाही तुरुंगात टाकलं। तेव्हा बाबा म्हणाले, बाबा नागार्जुन म्हणाले, हिंदू जी ये क्या हुआ है आपको? हिंदू जी क्या हुआ है आपको? हाथ में सत्ता आती है, भूल क्या आपको? इथे हर्ष कमी आणि मग आपण बोलणंच पाहिजे। आपण पाहिलं असतो की 2-3 वर्षापूर्वी आनंद देवदुबे मोठे स्कॉलर, त्यांना अटक करण्याचा ऑर्डर निघाला आणि मग पुढे बातम्या होत्या आणि त्यांचं एक स्टेटमेंट देतो, मी त्यांना मुंबई कार्यकर्त्यांना सगळं वातावरण बोलतो, ते तो म्हणाले, पण नंतर येणार होते आणि ते प्रेस क्लबचे चेअरमन गुरबीर सिंग, मी त्यांना फोन केला, गुरबीर म्हणाले मला 3ची मध्ये दिली, पण आता 1 वाजता आहे, ते कोर्टला वकिलांच्या ऑफिसमध्ये, गुरबीरने मला पत्ता दिला, मी कोर्टला गेलो, वकिलांच्या घरात ते तुम्ही बसले होते, मी तुम्हाला आलं पाहिजे, आपल्या पत्रकारांचं बोललं पाहिजे। एक वकील त्यांनी म्हणाले, हाऊ कॅन यू कम मिस्टर वार्ता, यू नो देयर इज अ you will see, it is not a press conference. It is meet the press. He is not inviting the press, we are inviting him. हाँ, तो चलेगा। ते तिथे आले, त्यांनी आपले विचार मांडले आणि त्यावेळी मी सांगितलं, मुंबई मराठी पत्रकार संघ भूमिका घेणार नाही तर कोण घेणार? लोकशाही जर पत्रकार घाबरून लागले तर सगळं संपलं। आणि म्हणून संजय पवार बोलले त्याप्रमाणे आपण पत्रकार भूमिका घेतली पाहिजे। फार मोठी किंमत वायुसेनी मुलगी आहे, आपल्या प्राणांची किंमत आपण पाहिलं असतं, त्याच्या ज्या प्रकारच्या बातम्या होत्या, त्या लोकांच्या हवामान हात भरल्या बातम्या होत्या, स्पष्टपणे बातम्या होत्या। आज जर त्यांना खऱ्या अर्थाने आपल्याला आदरणीय पाहिजे असेल तर कोकणात येणारे, कोकणात काय किंवा राज्यात कुठेही येणारे प्रदूषण वाढवणारे असे प्रकल्प येता कामा नये
आणि येत असतील तर आपण त्याबद्दल आवाज सतत वृद्ध केला पाहिजे. मी बाळासाहेबच्या 19-20 अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. धन्यवाद नरेंद्र बाबे. आजचा जो कार्यक्रम आहे तो सगळा कार्यक्रम फक्त बाबळेंच्या कानावर मी टाकतो की असा कार्यक्रम आपल्याला करायचा. बाबळेंनी हॉलचं नाटक म्हणून दिला, पण अल्पवादाची व्यवस्था केली, स्टेज बघता त्याची व्यवस्था केली. म्हणजे पत्रकारांच्या मागे एखादी संघटना वापरावी लागते त्याचं एक जोखीमंत उदाहरण आहे. आणि म्हणूनच सुद्धा आणि वाचून सुद्धा विभागलेली विरोधी संघटना यांच्या संयुक्त विजयाद्वारे हा कार्यक्रम होतो. वाबळे असू दे, तिथे मुंबई मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त किरण नाईक असू दे, आमचा प्रवीण गुरु असू दे, जो विधिमंडळ मंत्रालय वार्ता संघाचा सेक्रेटरी आहे, नितीन देसाई आहे, अशा असंख्य लोक आहेत आपल्या वगैरे. काही लोकांना बोलायचं आहे, काही लोकांना लवकर जायचं आहे, तर आपल्या भावना व्यक्त करायच्या आहे. आणि ह्या सगळ्या भावना या एका पत्रकारासंबंधी आहेत आणि एका चांगल्या निसर्गदत्त भागाला सोडून टाकणाऱ्या एका सगळ्या कंपनीच्या विरुद्ध जे काही आंदोलन उभं राहत आहे त्याच्या विरुद्ध उभं राहण्याची आपल्याला सगळ्यांना ताकद मिळण्यासाठी आपण करतो. मी विनंती करतोय ज्येष्ठ पत्रकार रश्मी पुराणिक यांना की त्यांनी वाणिज्य यांना श्रद्धांजली व्हावी आणि आपलं मनोबल थोडक्यात व्यक्त करावं. मुंबईतली बातमी पोहोचली नाही आणि म्हणून महाराष्ट्रभर ही बातमी झाली नाही किंवा शशिकांत वालिसे
मनाला कुठेतरी एक असं वाटतंय, विश्वास वाटतं की महाराष्ट्र पत्रकारिता मेली नाही. कारण मला असं वाटतं की सुशांत सिंग प्रकरणानंतर मला असं वाटतं की पत्रकारिता खालच्या दर्जावर झाली. आणि अगदी गेल्या काही दिवसांपूर्वी आपण बघितलं तर कुठल्या तरी गोष्टीवर कोणतरी एक अँकर रडली आणि असं वाटतं की अरे बापरे किती मोठा इव्हेंट झाला. पण खरं तर रडल्यापर्यंत शशिकांत वारेशांसाठी रडलं. पण त्यामध्ये कोणाचं डोळ्यात अश्रू येत नाही. मणिपूरमध्ये बायकांची झंड निघते, बलात्कार होतो, त्यावर कोणी एक शब्द विचारत नाही. पंतप्रधान तोंडातले शब्द काढत नाही. नेहरूने शिवमाता हत्या करतात. हे कोणालाच प्रश्न पडत नाहीये का? हा खूप मोठा मला असं वाटतं की हा प्रश्न आहे. कारण मला अजूनही आठवतं 2014ला पंतप्रधानांच्या घरी 7 RCRला संपादक जात होते. संपादक पंतप्रधान मनमोहन सिंगांच्या अंगावर एवढून प्रश्न विचारत होते की ह्याचं काय झालं, तुम्ही हे कधी केलं, मग आता हे कुठे आहे, तुम्ही प्रश्न का विचारले जात नाही की फक्त एक आयफोन मिळाला म्हणून सगळे पत्रकार खुश राहणार. आपली पत्रकारिता तिथेच आहे का की पत्रकारिता ही फक्त नाही मोठ्या काय म्हणतात की मोठे जे पत्रकार आहेत, साध्याचे जे पत्रकार आहेत, ग्लॅमरस केसेस आहेत, यामध्येच पत्रकारिता आहे. मग जे शशिकांत वारेशांसारखे पत्रकार आहेत त्यांना नाही मिळणार. मग बासू रिपार्टमेंटचं काय होणार ह्याच्यावरती शशिकांत वारेशां यांच्या घरच्यांनीही किंमत का चुकवली. बाजूचा प्रश्न तर राहणारच आहे, तो निवडणुकांच्या मतांना ठरेल. पण मग शशिकांत वारेशांनी ज्याच्यासाठी जीव गमावला त्याचं उत्तर कोण देणार, त्यांच्या कुटुंबाने एक किंमत का चुकवायची. मग प्रश्न पुन्हा पुन्हा इथेच येतो की एक खरंच मूळ प्रश्न जे आहे लोकांचे दाखवणं पत्रकारांनी यंत्रच आहे का, ते आपण दाखवणार आहोत का, आणि जर आपल्याला आपल्या चाणक्याला मिळत असेल तर आपण किमान सोशल मीडियावर मांडणार आहोत. मला याची पण कल्पना आहे की सोशल मीडियावर आपली मुद्दे आपला आवाज मांडला तर त्याची जास्त किंमत चुकवावी लागते. त्याची पण मला पूर्ण कल्पना आहे. कारण पत्रकारिता नोटीस झाले कुठेतरी महाराष्ट्र इतकी मोठी परंपरा, इतकं मोठं लेगसी घेऊन आलेलं आहे. कुठली क्रांती असो, कुठल्या पुरोगामीचं असो, आपण आज गप्प वाटलं पाहिजे. किमान शशिकांत वारेशांची आज आठवण काढताना ह्या मुद्द्यावर तरी विचार झाला पाहिजे की ठीक आहे बाजूसाठी लढा आहे. शशिकांत वारेशांसारखे जे पत्रकार आहेत जे मूळ प्रश्न उपस्थित करतात त्यांच्यावर किमान आपण उभं. धन्यवाद रश्मी. खूप विषय बोलण्यासारखे आहेत आणि वेळ असतात, खूप वेळ पाहिजे असतात. दिवसभर एक एक वक्ता एक तास बोलला असतो तरी चालू असतं. आपल्याला काही मर्यादा आहे काही कार्यक्रमाला. तर वारिशे वारल्यानंतर, वारिशे हत्या झाल्यानंतर मुंबई मराठी पत्रकार संघ असो, मुंबई मराठी पत्रकार महाराष्ट्र मराठी पत्रकार परिषद असो किंवा मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघ असो, या सगळ्यांनी मिळून मंत्रालयासमोर गांधी पुतळ्याखाली आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनात दिसलं होतं पण सरकारवर तो दबाव आला आणि शेवटी त्यांना मदत केली. 25 लाखाची मदत केली. विधिमंडळात स्वतः उद्योगमंत्री उदय सामंत यांना घोषणा करावी लागली की यश वारिसेचा मुलगा याला आम्ही MIDC मध्ये नोकरी देऊ. ती थाप होती आता कळते वर्ष झाल्यानंतर की अजूनही त्यांना नोकरी मिळालेली नाही, तो मुलगा अजूनही बेकार आहे. तर अशी सगळी विचित्र परिस्थिती आहे. आणि ह्या विचित्र परिस्थितीत पत्रकार त्या वारिसे कुटुंबाच्या मागे आहे. माझ्या आज या कार्यक्रमाला लाईव्ह व्हिडिओ सुद्धा आलेले आहेत. मुंबई मराठी पत्रकार संघाचे विश्वस्त आहेत. मी ज्येष्ठ पत्रकार त्यांचं स्वागत करतो. तर मुंबई मराठी पत्रकार परिषद जे SM देशमुख आणि त्यांचे सगळे साथीदार, विशेषतः विश्वस्त किरण नाईक यांनी वेळोवेळी महाराष्ट्रातले ते सगळे पत्रकार, आपल्याला एक वारिशेच माहिती आहे पण त्यांनी असंख्य अशा पत्रकारांना रात्री अपरात्री मदत केलेली आहे. त्याच्यामध्ये खूप अनुभव आहे की सगळ्या वक्त्यांना सांगेल की काय असेल की 10-12 मिनिटात आपले जे प्रमुख वक्ते आहेत निखिल वगैरे ते बोलतीलच शेवटी चांगलं आणि त्यांना बऱ्यापैकी वेळ देऊ आपण. पण बाकीच्या वक्त्यांनी मुद्देसूद आणि पुढं कमी वेळेत बोलावं असं मी त्यांना विनंती करून खूप वक्ते आहेत. प्रत्येकाला बोलायची इच्छा आहे, आपण प्रत्येकाला संधी देऊया. तर मी मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त आहेत किरण नाईक यांना विनंती करतो की त्यांनी श्रद्धांजली व्हावी आणि व्यक्त करावी. शहीद पत्रकार शशिकांत वारिशे याच्या प्रथम स्मृतिदिनी आज
बाजू सोनगाव पंचकोशी रिफायनरी विरोधी संघटना आणि मुंबई मराठी पत्रकार संघ आणि विविध संघटना पत्रकारांच्या मराठी पत्रकार परिषदेचे मंत्रालय वार्ता संघ सगळ्यांना आज तुम्ही संघटित करून या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण कार्यक्रम आयोजित करत त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. कारण हाच मेसेज महाराष्ट्रात केला पाहिजे की वारशीच्या पाठीशी पत्रकार संघटना आजही आहे. कारण परिस्थिती फार बिकट आहे. आता आज या कार्यक्रमावर इथे वारशीला श्रद्धांजली वाहण्यासाठी जे पत्रकार उपस्थित आहेत ते सगळे चळवळीतले आहेत. त्यांना पत्रकारांचे प्रश्न माहिती आहेत आणि त्यामुळेच त्या सगळे उपस्थित आहेत. बरेचसे वक्ते बोलायचे आहेत. वागळे साहेब आहेत, जतीन आहेत, सगळे मंडळी बोलायचे आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु बांधवांनो, त्या दिवशीची जी घटना आहे ती खरोखर दुर्दैवी घटना आणि त्या पत्रकाराचा अशी हत्या व्हावी हे खरं दुर्दैव आहे. त्याला चिरडून मारणं, ह्या पंढरीनाथ आंबेडकरवर त्यांनी जे त्याला मारलं तिची घटना पाहिल्यानंतर आणि तो जो फोटो आल्यानंतर त्या दिवशीचा मला दुपारी 3:30 वाजता फोन आला. मोबाईलवर मला संपर्क केला आमच्या मंत्रालयातल्या एका वार्ताहर दिनेश यादव, विनोद यादव भास्करजी, नाईक साहब आपके रत्नागिरी में पत्रकार की हत्या हुई है. मला काहीच रत्नागिरीतल्या पत्रकाराची हत्या म्हणजे कोणत्या संदर्भात काहीच कळेना. म्हणून मी ताबडतोब मोबाईल बंद केला आणि मी रत्नागिरीतल्या पत्रकार एक महिला पत्रकार जान्हवी पाटील म्हणून तिला मी संपर्क साधला. तिने मला ताबडतोब हो म्हणाले, कालची घटना आहे, शशिकांत वारिसेला गाडी त्याच्या त्या आंबेडकरने स्वतःच्या गाडीखाली चिरडलाय. मला इतका संताप आला आणि मी चाललेलो त्यावेळेला सह्याद्रीवर देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी. कारण मराठी पत्रकार परिषद दरवर्षी एक कार्यक्रम घेतो तालुक्यातल्या मेळाव्याचा आणि त्याच्यासाठी त्यांना मी निमंत्रण देण्यासाठी जात होतो. पण ते राहिलं बाजूला आणि मी तात्काळ सह्याद्रीवर गेलो आणि पहिला प्रश्न साहेबांना विचारला उपमुख्यमंत्र्यांना, साहेब तुम्हाला घटना कळली का? एका पत्रकाराची चिरडून हत्या झाली आहे. हा माझ्या कानावर आलाय. कानावर आलाय मला काय कळेल ना. मी म्हणतो त्याच्यावर तो जो कोण आरोपी आहे त्याच्यावर हत्या की कुठलाच त्याची फक्त आपला जो वाहन ऍक्सिडेंटचा असतो ना ते काहीतरी कलम लावलं असं मला कळलं होतं. साहेब म्हणलं अजून त्याच्यावर 302 किंवा 304 अशा हत्या केलेला कुठलाही कलम लावलेला नाही. मी पाहतो साहेब, पाहतो घेऊन मी राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, तुमच्याकडे गृह खातं आहे, मला आता सांगा नाही तर मला महाराष्ट्रातल्या पत्रकारांना हा मेसेज द्यावा लागेल. उद्या महाराष्ट्र आम्हाला बंद करावं लागेल. अहो तुम्ही कोणाशी बोलतोय? म्हटलं मी तुमच्याशी बोलतोय साहेब. हे का बोलावं लागतं आम्हाला? आज आम्ही जे आहोत हे पत्रकारांच्या संरक्षणासाठी आहोत. कायदा केला ना, पत्रकारांच्यासाठी आम्ही कायदा केला. कायदा करताना आम्हाला या सगळ्या संघटनांचा पाठिंबा होता म्हणून हा कायदा करावा लागला. त्या कायद्यामध्ये पण त्यांनी फार चालूगिरी केलेली आहे शासनाने. ते मी नंतर काम करणारच आहोत ते आता सगळ्या संघटनाला सोबत घेऊन. अशा वेळेला शशिकांत वारिसे ह्याची हत्या होते आणि सरकार शांतपणे काही नाही त्याच्यावर जसं काय झालेलं असं पद्धतीने जर करत असेल हे दुर्दैव आहे. आज शशिकांत वारिसे होत्या, शशिकांत वारिसे असे अनेक शशिकांत वारिसे तयार होतील जर आज आपण उठाव केला नाही तर. आणि त्यासाठी पत्रकार संघटनांनी संघटित होणं गरजेचं आहे. आता मगाशी रश्मी म्हणाली की नोकऱ्या जात आहे, हे जात आहे, संघटना काय करतायत. रश्मीला मला एकच सांगायचं, रश्मी आता पूर्वीसारखे दिवस राहिलेले नाही. मालक आज पूर्वी मालकांचं पत्रकारांना संरक्षण होतं. मी पाहिलेलं आहे बिहारच्या बिलासाठी काय एवढा मोर्चा आहे. महात्मा कोर्टला ह्याच्याजवळ एक तो आणि एक तो घ्या मुंबई मराठी पत्रकार संघात असा मोर्चा त्यावेळी निघालेला होता. आता तुमच्या बाजूने मालक नाही, संपादक नाही. आज तुम्ही येता की आज तुमच्या मागे समाजही नाही आहे. समाज फक्त विचारतो पत्रकार काय करताय. अरे पण पत्रकार काय करताय, तुम्ही काय करताय, पत्रकारांच्या बाजूने येत आहे का? आज तुम्हाला सांगतो मी आज ही श्रद्धांजलीचं एक पोस्ट टाकली. किती लोकांनी त्याला ऐकलं? फक्त 4
आजच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या आज माझ्याकडे सगळे जिल्हा सरकारचे माझ्याकडे ग्रुप आहे. एवढी घबराट आहे त्यांच्यामध्ये का तर नोकरी किंवा मगाशी म्हणालीच तशी आज नोकरी त्यांना सांभाळावी लागते. कारण परिस्थिती पहिल्यासारखी पत्रकारांची राहिलेली नाहीये. वागळे साहेबांना अनुभव आलेला आहे, त्याच्यातून सगळे गेलेले आहेत. आज प्रत्येकाला भीती आहे की माझ्या पोटासाठी मला काहीतरी करायचंय. त्यामुळे कोणी आता ज्या वेळेला या पत्रकारांच्या नोकऱ्या जात होत्या आणि भिवजीने प्रत्येक ह्याच्यावर मोर्चे काढले. अहो मोर्चाला खाली त्या संस्थेच्या वर्तमानपत्राच्या कार्यालयातून तो खाली येत नव्हतं. आम्ही त्यावेळी मोर्चे घेऊन जायचो तर फक्त 50-60 लोकच असायचे, बाकीचे खालवरून मजा बघायचे आम्ही घोषणा देतोय ते. ही अवस्था आहे हो पत्रकारांची. पत्रकारांच्या बाजूने आहे कोण? त्यासाठी पत्रकारांच्या बाजूने येण्यासाठी सगळ्यांनी आपले मतभेद बाजूला ठेवा. तुमचे काय असतील मतभेद ते बाजूला ठेवा. पत्रकारांच्या प्रश्नासाठी तुम्हाला संघटित होणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आता मग शशिकांत वाळशी काय होणार? आज शशिकांत वाळशीचा काय गुन्हा होता? पण हा दलाल, हा जो पंढरीनाथ आंबेडकर हा दलाल, त्यांनी जमिनीचे व्यवहार केले, त्याला विरोध केला. बरं त्याचं आंबेडकरचं काय वैयक्तिक काय होतं त्याच्यामध्ये? बरं तो मॅनेज होऊ शकला असता. कारण राजापूरमधले अनेक पत्रकारांनी त्याच्यावर कायदे घेतलेले, कोणी जमिनी घेतल्या, कोणी पैसे घेतले. ज्या वेळेला आम्ही त्या वारशेच्या घरी गेलो त्यावेळी आमच्यावर बहिष्कार टाकला राजापूरच्या पत्रकारांनी. आम्ही म्हटलं खड्ड्यात त्यांना जाऊ दे, काय ना एसएम साहेब म्हणाले त्यांना सांगावं येऊ नका आमच्या बरोबर. पण आम्ही त्याच्या घरी गेलो, त्यांचं सांत्वन करायला कुटुंबाचं. त्यावेळी परिस्थिती बघितली, भयानक परिस्थिती. आणि त्याच्यावर काय आरोप केले होते? खंडणी पैसे मागितले, पैसे दिले नाही म्हणून त्यांनी विरोधात घेत होता. काय त्याची अवस्था? त्याच्या घरात गेल्यानंतर त्यांनी कर्जाचा त्यांनी तो आमच्याकडे संपूर्ण हे ठेवलं ना पेपर, ते बघितल्यानंतर हा कर्जबाजारी पत्रकार आहे हो. आणि हा कुठला काय, हा कशासाठी खंडणी मागणार? म्हणजे अशा खोटे. त्याचा जो लायसन्सिंग ऑफिसर नागवेकर नावाचा पण होता, त्यांनी असे त्याची हे केलं की आरोप त्याच्यावर केलं की हा पैसे मागण्यात आला होता म्हणून त्याला त्या पंढरीनाथ त्याला मागलं म्हणून. म्हणजे अशा पद्धतीने एकतर पत्रकारांवर कुठे गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावर आरोप करायचे, त्याला नावमय करून टाकायचं, ही सध्याची मोडस ऑपरेटी सुरू आहे. आणि मालक काही करू शकत नाही, संपादक काही करू शकत नाही. सगळ्यांनी पॅकेज दिलेले आहेत. आता सध्या पत्रकारांना लिहिण्याचं स्वातंत्र्य संपलंय, प्रत्येकाला पॅकेज आहे. त्यामुळे पॅकेजमुळे कोणी जास्त लिहू शकत नाही. आणि त्यामुळे आता परिस्थिती एकच आहे की सगळ्या संघटनांनी एकत्र होणं गरजेचं आहे. आणि उद्या जर आपण एकत्र झालो तर आपले प्रश्न मार्गी लागतील. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. किरण यांनी सांगितलेले अनुभव ते खूप महाराष्ट्रात येतात आणि खूप त्यांचे सभासद आहेत, पत्रकारांच्या वेदना त्यांच्यापर्यंत येतात. एस एम देशमुख आणि ते स्वतः महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरून पत्रकारांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतात. मी विनंती करतो जतीन देसाई यांना की त्यांनी श्रद्धांजली वाहून आपलं मत व्यक्त करायचं. 5-7 मिनिटं घ्या त्यांनी, कारण की कार्यक्रमाचा वाढत लाभत चाललाय. जतीन देसाई. एक वर्षापूर्वी आजच्याच दिवशी शशिकांत वाळके यांची हत्या करण्यात आली. त्याबद्दल फारसं सांगण्याची आवश्यकता नाही, कारण या ठिकाणी आपण सगळे जमले आहोत. त्या सगळ्यांना त्या दिवशी नेमकं काय झालं
गेल्या वर्षी सर्वत्र जगभर 120 पत्रकारांची हत्या करण्यात लक्षात आहे आणि त्यातले 3 भारतात होते, त्यातले रशियात. एक आसामचा अब्दुल आलमगीर नावाचा एक पत्रकार होता आणि एक बिहारचा विजय कुमार यादव नावाचा. त्या 3 पत्रकारांची हत्या भारतात झाली. गेल्या वर्षी या वर्षाच्या सुरुवातीचा जर विचार केला तर आजच्या दिवशी सर्वत्र जगभर जवळपास 550 पत्रकार तुरुंगात आहेत. 550 पत्रकार. सगळ्यात जास्त चीनमध्ये आहे. एकूण 10 महिला पत्रकार असे आहेत, 10 महिला पत्रकार की ज्या आज 10 वर्षांपेक्षा जास्त त्यांना शिक्षा झालेली आहे. म्हणजे एकीकडे आपण पाहतो, भारतात पाहतो, मोदी मीडिया पाहतो आणि दुसरीकडे 550 पत्रकार तुरुंगात आहेत. त्यातल्या 10 महिला अशा आहेत की त्यांना 10 वर्षांपेक्षा अधिक शिक्षा झालेली आहे. म्हणजे एकीकडे मोदी मीडिया आणि दुसरीकडे हे चित्र आहे की एक कुठेतरी आपल्याला एक आशा निर्माण होते की सगळं काही बिघडलेलं आहे. या ठिकाणी तरुण सोयीत पत्रकार आहे, खूप विरोध आहे. त्याचा माझ्यासारख्याला बोलणं सोपं आहे कारण तुमचं वय झालं नाही. तरुण सोयीचा नोकरी सोडणं सोपं नाही. पण एका सिद्धांतासाठी, एका विचारासाठी नोकरी सोडणं, त्यासाठी किती जिद्द लागते आपण पाहिलं पाहिजे आणि मग अशा लोकांना प्रेरणा. साहजिक 120 मध्ये मारले गेले आणि मला खरं केरळ मीडिया अकॅडमीचं कौतुक केलं पाहिजे, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण आपण पत्रकार संघटना ज्या लोकांचा सत्कार करतात, ज्या पत्रकारांचा सत्कार करतात, त्यापेक्षा केरळ मीडिया अकॅडमीला वेगळ्या पत्रकारांचा सत्कार करण्याचा निर्णय घेतला आणि त्या पत्रकाराचं नाव बाळू दाऊदू म्हणून हा गाझामध्ये ब्युरो चीफ होता. ऑन एअर होता, बातमी देत होता. त्यावेळेस त्याला बातमी आली की बायको 2 मुलं आणि ग्रँडसन मारले इस्रायलच्या. पण त्यांनी काय केलं, बाकी सोडली नाही. जे काही त्याचा जे काही व्यवसाय प्रत्यक्ष जे काही काम होतं ते त्याने पूर्ण केलं, बाकी पूर्ण केली. त्यानंतर हॉस्पिटलला गेला आणि पुढच्या 24 तासात परत बातमी द्यायला. लक्षात घ्या किती चित्र आणि याला म्हणतात खरं जग आणि अशा स्वरूपाचे आदर्श केलं पाहिजे. आणि केलं मीडिया अकॅडमी त्याचा सत्कार करण्याचा निर्णय घेतला. हे अत्यंत महत्वाचं आहे. अशा लोकांना म्हणजे त्याचा शशिकांतच्या निमित्तानं शशिकांतच्या घराच्या लोकांचा सत्कार केला पाहिजे. कुठेतरी आपण निर्माण केला पाहिजे. घरं आता लढत आहेत त्यांचा सत्कार केला पाहिजे. इतरांचा सत्कार होतच. फक्त मोदी मीडिया याचा इतिहास खूप मोठा आहे, अलीकडचा नाही. भारतात सगळ्यात पहिलं वर्तमानपत्र 1780च्या जानेवारीत सुरू झालं. ते हिंदी, त्याने हिंदीने सुरू केलेलं. त्याचं नाव होतं बेंगाल गॅझेट. आणि वॉरन हेस्टिंग्ज ब्रिटिश त्याच्या अत्याचाराच्या विरोधात सामान्य माणसांच्या बाजूला तो लिखाण करतो. वॉरन हेस्टिंग्जला तो परवडणार नव्हता आणि म्हणून वॉरन हेस्टिंग्जने काही लोकांना हाताशी करून इंडिया गॅझेट नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं, जे भारताचं पहिलं मोदी मीडिया आहे. देखील बेंगाल गॅझेट सुरू झालं जानेवारी 1780 ला आणि वॉरन हेस्टिंग्ज पुरस्कृत इंडिया गॅझेट सुरू झालं नोव्हेंबर 1780 ला. म्हणजे मोदी मीडियाचा इतिहास मोठा आहे, पण मोदी मीडिया फारसा किती वेळा लागली आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून अलीकडच्या काळात
मिळू शकतो असे वाटत ही या सगळ्या गोष्टी म्हणून याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. भारताचा पहिला बोलायचं झालं तर दरवर्षी 2 सब्जेक्ट आहेत. प्रोटेक्शन ऑफ जर्नलिस्ट आणि इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ जर्नलिस्ट या 2 सब्जेक्टच्या करावा काम करणार आणि तिसरे रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स. दरवर्षी एकूण जगात म्हणजे प्रामुख्याने 180 राष्ट्र माध्यमांची काय स्थिती आहे, माध्यमांची आहे जास्त ते अभ्यास करतो आणि त्याचा उपयोग करत आहे. 2022 मध्ये 180 राष्ट्रांपैकी भारताचा आणि गेल्या वर्षी 161 म्हणजे त्यातून लक्षात येते भारताच्या स्वातंत्र्य मला सांगायला पाहिजे. अनिल नागवेकर नावाचा एक PR होता, EPC भारत पेट्रोलियम होता. तो प्रतिनिधित्व रिफायनरी होता. तर तो काय करतो, काय लक्षात भरलेली बॅग असतो, तो सगळ्या उपरच्या मालकांकडे आणि संपादकांकडे जातो. मी जिथे नाव घेत नाही त्याच्यावर माझ्याकडे सुद्धा आला होता, पण माझा संपादक नव्हता त्यावेळी मी होतो. आणि त्यांनी सांगितलं तुमचं रिफायनरीबद्दल काय मत आहे. ऑब्विसली मी सांगितलं रिफायनरी कोकणात कशाला झाला. तो निसर्गदत्त परिसर आहे. एक रत्नागिरी हा फलोत्पादन जिल्हा आहे आणि सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा आहे. त्याच्यावर विकास होते हे कळलं कशाला पाहिजे. आणि त्याला मी माझ्या संजय परत काही चांगला सुटवला. तो रागारागाने गेला, माझ्या संपादकांकडे तक्रार केली आणि मग ते काय कसं झालं तरी काही माहिती नाही. पण अशी सगळी परिस्थिती आहे आणि त्या सगळ्याच्या मुळाची मग पुन्हा बारिश येतात. का तर आज सगळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या मालक संपादकांनी त्या अनिल नागवेकरने विकत घेतलं. पाकिट आत्ता हाती आलेल्या पाकिटानुसार पत्रकारिता केल्याशिवाय पुढेच जाऊ शकत, एकही विरोधात परत मिळू शकतो त्याची कमी आणि म्हणून तो चिरडला. आणि आंबेडकर आहेत आतमध्ये बघूया काय होतं ते. तर मी राईकडे यांना विनंती करतो विश्वस्त मुंबई मराठी पत्रकारांच्या अगदी कमी शब्दात आपण मनोगत व्यक्त करावं ते खूप आहे आपल्याला. महाराष्ट्रात अशा प्रकारची घटना होते. पुरोगामी महाराष्ट्र आहे
शिवनेरीला एका कार्यक्रमाला गेले होते. तो कार्यक्रम होता चौथा स्तंभ ही संघटना आहे. अलीकडे मी बघितलं की अनेक ठिकाणी महाराष्ट्रात गेलं की चौथा स्तंभ ही पत्रकारांची संघटना निघालेली. म्हणजे आता ह्या 2-4 दिवसामध्ये 2 ठिकाणी गेले चौथा स्तंभ. म्हणजे हा चौथा स्तंभ आहे तर तुम्ही बोलत का नाही? बोलायला हवं. बोलल्याशिवाय काही कळणार नाही. बोलल्यावर सुद्धा कळत नसतं, पण तरी बोलत राहिलं पाहिजे. मी काल पण सांगितलं की चौथा स्तंभ तो जर चळवळी झाला, तो हलायला लागला, लढला झाला तर दुसरी ती चुकणारच असते. आणि हे चांगलं माहीत असल्यामुळेच चौथ्या स्तंभाला हादरे देण्याचं काम झालं. आपण सर्वांनी, मला वाटतं कुठल्याही संघटना असू दे, सगळ्यांनी अशा वेळेला एकत्र आलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. बोलल्याशिवाय काही होणार नाही. आणि लोकांचे प्रश्न आहेत माहीत आहे, मी पण व्यक्ती नाही, पण आता काहीतरी मार्ग काढला पाहिजे. पण ऐक्य दिसलं पाहिजे. 4 लोकांना बोलवणार, तुम्ही 13 लोकांना, आणि पुढे काहीच होणार नाही. म्हणून आपण सर्वांनी एकजुटीने चौथा स्तंभ हलणार नाही, पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. याच्यासाठी एकत्र आलं पाहिजे. तरच लोकशाहीला हादरे बसणार नाही. नाहीतर त्या दिशेने आपण आता सुसाट वेगाने चाललेलो आहोत. त्याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवली पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. वारीशी गेल्यानंतर काय करायचं? पत्रकारांनी काय करायचं? हातावर हात ठेवून बसायचं का काय करायचं? अशा वेळी मंत्रालय निवडणं वार्ता समुदाय असू दे, मुंबई मराठी पत्रकार संघ असू दे, मराठी पत्रकार संघ असू दे, या सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या परीने काही ना काही थोडी निधी, थोडा पैसे गोळा केले आणि वारीशींच्या कुटुंबांना, आईला आणि त्याच्या मुलाकडे पोहोचले केलेले आहे. विशेषतः मंत्रालय निवडणं वार्ता संघाच्या वतीने आम्ही जे काही आंदोलन केलं सगळ्या राष्ट्रीय पत्रकारांनी, ते आंदोलन चांगलं सक्सेस झालं आणि त्याच्यामुळे तो शिंदे आणि यांना निर्णय घ्यावा लागला. त्यांच्या कुटुंबाला मदत मिळाली. मी प्रवीण पुरोग त्या संघटनेचे मंत्रालय विधिमंडळ वार्ता संघाचे सेक्रेटरी प्रवीण पुरोग ज्येष्ठ पत्रकार आपल्याशी इथे होते. मी बोलणार नाही, अनेक अजून बोलायचे. पण जेव्हा ही घटना घडली तेव्हा प्रत्येकाला असं वाटत होतं की मुंबईचे किती पत्रकार ह्या घटनेच्या संदर्भात सतर्क असतील. मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ता संघाने जेव्हा अपील केलं की वारिसांच्या कुटुंबाला तातडीने आपण मदत देण्याची गरज आहे, आणि तेव्हा प्रत्येक पत्रकाराने यथाशक्तीने मदत गोळा करून जवळपास 1.5 लाखाची निधी आम्ही वारिसांच्या कुटुंबाला घेऊन गेलो. तेव्हा संजय मला सांगतात त्याप्रमाणे तिथली परिस्थिती अशी होती, वारिसांचं घर कुठे आहे त्याविषयी विचारायला गेलो. कोणी आम्हाला सांगत अखेर यशला आम्ही फोन केला आणि त्याला आम्ही बँकेमध्ये बोलवून घेतलो आणि आम्ही तो निधी जो जमवला होता त्याला तेव्हा आम्ही त्याच्या पण काही प्रश्न असे निर्माण होता की जर बारसूतरची अशी जर काही घटना होत असेल तर ती केवळ तेवढ्यापुरतीच मर्यादित आहे का? तर नाही. समृद्धीसारखा महामार्ग आपण
महाराष्ट्रावर दिसतोय तिथे लाखो रुपये मोजायचे आणि करोडो रुपये कमवायचे हे जे काही धंदे सुरू झालेत महाराष्ट्रात, या धंद्याचं एक रूप हे स्वरूप म्हणजे बारसूची घटना. कारण लाखो रुपयामध्ये त्या जमिनी घ्यायच्या आणि करोडो रुपयामध्ये त्या सरकारच्या गळी उतरवायच्या. सरकारी खुश, सरकार पाडायलाही मोकळे आणि वारिसांची हत्या करायलाही मोकळे. जर ती रिफायनरी उभी करण्यासाठी रायगडमध्ये तळ्याची जागा द्यायची तर तयारी असेल तर तुम्हाला बाथरूमचा अर्थ कशासाठी? तळ्याला सुनील तटकरेंनी सांगितलं की आमची जागा आम्ही देतो, ती तर किनारपट्टीची जागा होती. जर रायगड जिल्ह्यामध्ये तुम्हाला जागा मिळते तर बाथरूमचा अर्थ कशासाठी? कारण तिथे असेच मोठे वार बसले जे समृद्धीमध्ये अडकले होते, ज्यांनी लाखो रुपये मोजले शेतकऱ्यांना भरलेत आणि करोड रुपये कमवण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे सत्ताधारी पक्षाचे काही दलाल जे आहेत, पंढरीनाथ आंबेडकर सारखे दुर्दैवाने आमच्या पत्रकारांकडून त्याला पूस दिली जात असल्यामुळे अशा शक्ती वेगवेगळ्या गावांमध्ये निर्माण झाल्या. हे केवळ इथंच घडतं असं नाही, अख्खा अलिबाग काही दलाल सत्ताधारी दलालांनी विकत घेतलेलं. त्याच्या संदर्भात एकही बातमी आहे. जसं कोकणात आहे, जसं समृद्धीचं आहे, तसं आमच्या उरणमध्ये तसंच आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जमिनी घ्यायच्या, शेतकऱ्यांना रस्त्यावर आणायच्या आणि त्या जमिनी सरकारला करोडो रुपयात द्यायच्या, असे जे प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. त्यामुळे या संदर्भात महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी सजग असण्याची गरज होती. आज मी वारिसांना अभिवादन करत असताना एकच सांगता येईल की ग्रामीण पत्रकारांना जे अशा लढ्यामध्ये स्वतःहून पुढाकार घेतात, लिखाण करतात, त्यांच्या पाठीमागे आपण सर्व आहोत असं दाखवण्याचा आजचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मी पत्रकारांना विनंती करेन की असंख्य तक्रारी पत्रकारांच्या विषयी येतात. अंध पत्रकार आहेत, विकलेले पत्रकार आहेत, पण आज ही लिखाण करणाऱ्या पत्रकारांची संख्या कमी नाही. माझं म्हणणे कदाचित मोठे वर्तमानपत्रकार छापत नसतील, पण समाज माध्यमांवर त्यांनी व्यक्त केलेले विचार त्या समाज माध्यमांवर अनेक ठिकाणी पसरून हजारो लोक त्या विचारांना पुढे जातात. त्याच्यामुळे आपण अतिशय गणित गात्र होण्याची काही गरज नाही. आपण या संदर्भात किंवा सामान्यांच्या, प्रकल्पग्रस्तांच्या अशा ज्या व्यथा आहेत, वेदना आहेत, त्या मांडण्यासाठी आपण पुढाकार घेऊया. यासाठी ग्रामीण भागात माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी सुभाष त्यांना कायम एक सत्तेची म्हणजे सत्तेची चेहरा आहे आंदोलनाला. आपण नेहमी आंदोलनात बघितलं असते, बाबा असतील, गीतापाठ करते आणि असं काही कार्यक्रम उका बालेला असते, सुरेखा दळवे होते, त्या आपण गीतभर काम करतोय, असे असंख्य कार्यकर्ते. पण सत्तेची बरोबर आणखी काही कार्यकर्ते आहेत. योगेश कांबळे आहे, अविनाश वसंत आहे, मंगेश चव्हाण आहे, मंगेश सावंत आहे, सचिन चव्हाण आहे, कोण सीए आहे, कोण इंजिनियर आहे, कोण पत्रकार आहे. असे असंख्य लोक अगदी कुठलाही चेहरा, कुठलेही आव्हान आणतात, त्याच्याबरोबर सतत त्याची पाठीराख करत असतात. त्यामुळे सत्तेला ताकद येते, रिफायनरी विरोधी संघटनेला ताकद येते. मी विनंती करतो, राजेंद्र जोशी आलेले पुण्यावर पत्रकार आहेत, त्या आपलं मनोगत व्यक्त करतात. नमस्कार. बरोबर वर्षभरापूर्वी
कशामुळे झालेलं हे सगळं समजलं. आणि त्याच्यानंतर मी काही मागे जाऊन रिपोर्ट चेक करायचा प्रयत्न केला त्यांचा, त्याची सुद्धा काही पाठवले. आणि हे सगळं जेव्हा बघत असताना असा विचार आला मला की याच्या आधी आपण बायोलॉजीच्या बातम्या का नाही वाचलेल्या. म्हणजे आणि जे रिपोर्ट पाठवलेले होते इतक्या बोल्ड, इतक्या प्रेमी लिहिलेले होते. कुठेही त्याच्यामध्ये काही सत्तर होते न टाकता मी उदाहरणाने जे काही आहे ते स्पष्टपणे त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं होतं, त्या बातम्यामध्ये लिहिलेलं होतं. आणि त्यांना बायलाईट सुद्धा नव्हतं. आणि त्यावेळेस असा विचार आला की असं का होते की जेव्हा ते हे सर्व रिपोर्टिंग करत होते, जेव्हा ते हे सर्व लिहित होते तेव्हा मी हे का नाही वाचलं. आणि आज जेव्हा पूर्वी झालेला आहे त्यावेळेस मी का त्यांच्या ह्या सर्व बातम्या त्यांनी जे काही लिहिलेलं आहे ते वाचले. पण ह्याबद्दल विचार करताना सर्व लक्षात आलं की तळागाळात आणि अशा प्रकारे स्थानिक पातळीवरून छोट्या छोट्या गावांमधून तालुका लेवलवरनं जे पत्रकार बातमीदारी करत असतात, जे पत्रकार काम करत असतात, मला वाटतंय त्या सर्वांनाच काहीतरी अशा प्रकारच्या गोष्टीला सामोरं जावं लागतं की ते बातम्या करत राहतात. अगदी तळागाळातून लोकांचे प्रश्न ते मांडत राहतात. ज्या बातम्यांपर्यंत अदरवाईज आपण नॅशनल लेवलला काम करणारे, स्टेट लेवलला काम करणारे, शहरामधून काम करणारे पत्रकार एखाद्या वेळेस पोहोचू नाही शकतात, अशा बातम्या ते समोर आणत राहतात. मात्र त्याच्याबद्दलचं त्यांना रेकग्निशन मिळतं. मोबदल्याबद्दल तर आपण बोलायलाच नको, म्हणजे पत्रकारांना मिळणाऱ्या मोबदल्याबद्दल एनिवे त्याच्याबद्दलचा जो संवाद आहे. आणि रेकग्निशन सुद्धा त्यांना मिळतं. म्हणजे बऱ्याचदा त्यांनी केलेली जी बातमी असते एखादी छोटीशी ती पुढे जाऊन आपल्याला नॅशनल न्यूज झालेली दिसते, की पुढे जाऊन एखाद्या मोठ्या वृत्तपत्राने किंवा टीव्ही चॅनलने उचलून त्याच्यानंतर ती बातमी आपल्याला मोठी झालेली बऱ्याच असते. मात्र ज्या पत्रकारांनी ती बातमी पहिल्यांदा केली असते एखाद्या छोट्याशा गावातनं, त्याचं नाव मात्र आपल्याला वाचकरी झालेलं दिसत नाही. आणि मला वाटतं की हा जो विषय आहे, हा जो रेकग्निशनचा विषय आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे सर्वच बाबतीत. म्हणजे फक्त नाव घ्यावं किंवा फक्त त्याचे पैसे मिळावे म्हणून नाही, तर ओव्हरऑल पत्रकाराच्या संरक्षणासाठी सुद्धा. ह्यासाठी काही एक्झाम्पल्स जर घ्यायचे झाले तर पवन जयस्वाल या पत्रकाराचं नाव आपल्या किती जणांना आठवत असेल. उत्तर प्रदेशमध्ये काम करणारा हा पत्रकार आहे. त्याच्या निवेदिकातून काम करत होता. आणि त्यावेळेस त्याने एक बातमी केली होती की प्राथमिक शाळांमध्ये माठांना आहारामध्ये जेवण केलं जातं. तर एका छोट्याशा प्राथमिक शाळेत फक्त मीठ आणि चपाती हे मुलांना दिलं जात होतं. ही बातमी या पत्रकाराने केली. ही बातमी गेल्यानंतर ती बातमी आधी नॅशनल लेवलला आली आणि त्याच्यानंतर जेव्हा डेफॉमेशनची केस त्याच्यावर झाली आणि त्याला अरेस्ट करण्यात आलं, त्यावेळेस आपल्या सर्वांना समजलं की पवन जयस्वाल नावाचे एक पत्रकार आहेत ज्यांनी अशा प्रकारची बातमी केली. तर त्यांचा रश्मी जसं म्हणाले बोलताना की तो बातमीकार जेव्हा बातमी होतो तेव्हा आपल्याला त्याच्याबद्दल जाणवत असतं. समावेशाच्या बाबतीत झालं तर तसंच काहीतरी झालं. दुसरं रुपेश कुमार सिंग यांचं नाव तर मला वाटतं की इट्स नॉट अ स्मॉल नेम बाय एनी मीन्स. झारखंडमधल्या आदिवासी भागात नक्षत्रस्त भागात ते पत्रकारिता करत होते. आणि नक्षत्रस्त भागात पत्रकारिता करणं राहणाऱ्या आदिवासींच्या त्या स्थानिकांच्या जीवनावर काय परिणाम होत होते, त्या पोलीस प्रेझन्समुळे, सीआरपीएफ प्रेझन्समुळे त्यांना काय काय अडचणींना सामोरं जावं लागतं. त्याच्या भागामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट वाढल्यामुळे किंवा मायनिंग वाढल्यामुळे तिथं त्यांना काय आव्हानाला सामोरं जावं लागतं, अशा सर्व बातम्या ते करत होते. पण मला वाटतं हे आपल्या असं नावच नाही. म्हणजे मी सुद्धा त्यांना अरेस्ट होण्याच्या काही महिन्याआधी एका सहकार्याने त्यांच्याशी संपर्क साधून बातमी केली म्हणून मला त्याचं नाव समजतं. आणि त्याच्यानंतर ऑफकोर्स त्यांना अटक झाली तेव्हाच मला वाटते 2 वर्षापूर्वी त्यांना अटक झाली, 1.5-2 वर्षापूर्वी. त्यावेळेस त्याचं नाव समजलं. किंवा त्याच्या आधी जी पेगाससची एक यादी समोर आली होती की ज्या भारतीयांच्या फोनमध्ये त्यांच्या डिव्हायसेसमध्ये पेगासस असल्याचं समजतं, तर त्यामध्ये रुपेश कुमार सिंग यांचं नाव होतं. आणि त्यामधनं हे समोर आलं होतं की त्यावेळेस त्यांचं नाव समोर आलं. मला वाटतं की त्यावेळेस त्यांचं नाव आणि त्याच्यानंतर इव्हेंच्युअली त्यांच्या बातम्या त्यांपर्यंत पोहोचल्या असतील. असे अनेक पत्रकार आहेत जे अशा प्रकारे अतिशय दुर्गम भागामधनं काम करत आहेत, अशा प्रकारे अतिशय दुर्गम भागामधनं बातमी आणतायत. पण आपल्याला का माहीत नसतं की त्यांची नावं किंवा त्यांचं काम आपल्याला का माहीत नसतं. तर मला वाटतं की एकतर ग्राउंड लेवलला अशा प्रकारे रिमोट कॉर्नर्समधनं हे पत्रकार बातमी समज करतात. आणि तेव्हा ही जी माहिती वरच्या लेवलला पोहोचते आणि मग वरच्या लेवलला पोहोचत जाते, तशी वरच्या लेवलला त्याची बातमी होत जाते. त्यांच्या राज्यातला न्यूजपेपर वेगवेगळी बातमी करत असते, त्याच्यानंतर आधी ते जर स्थानिक भाषेत काम करत असतील तर मग मे बी इंग्लिशमध्ये ती बातमी होत असेल, मग नॅशनल लेवलला ती बातमी होत असेल. पण आपल्याकडचं माध्यमाचं स्ट्रक्चर असं आहे ओव्हरऑल की ज्यावेळेस ह्या बातम्या परत लेवलला जात राहतात त्यावेळेस सुरुवातीला ती बातमी ज्या स्थानिक पत्रकारांना ब्रेक केली असेल, ती बातमी सुरुवातीला ज्या लेवलला झाली असेल त्याला क्रेडिट द्यायचं होतं. अशी सिस्टम आपल्याकडे चालत नाहीये. म्हणजे
अगदी व्यवस्थित सगळीकडे पाळले नाही जात. खूप कमी ठिकाणी हे सगळं पाळलं जातं आणि मला वाटतं त्यामुळे त्यांची जी बातमी आहे ती बातमी मोठी होते. मात्र त्या पत्रकाराचे जे नाव आहे ते नाव सर्वांपर्यंत पोहोचत नाही. आणि हे रेकग्निशन असणं हे का महत्वाचं आहे, कारण हे रेकग्निशन फक्त मगाशी जसं मी म्हणाले की प्रसिद्ध होण्यासाठी किंवा पैसे मिळण्यासाठी महत्वाचं नाही. ऑफकोर्स जर त्या पत्रकाराला त्याच्या कामाचा मोबदला मिळाला तर एवढं रिस्क घेऊन हे काम करणं, त्याच्यात फायनान्शियल रिस्क सुद्धा इन्व्हॉल्ड असतात, तर ते गरजेचंच आहे. मात्र रेकग्निशनमुळे संरक्षण सुद्धा मिळतं की जर जास्त लोकांना माहिती की हा पत्रकार हे काम करतो तर जास्त लोक त्याच्या सपोर्टसाठी येऊ शकतात आणि त्याच्यामुळे त्या पत्रकाराला संरक्षण मिळू शकतं. वारीशेर सोबत झालं ते करणं सहजासहजी शक्य होणार नसतं असं मला वाटतं. त्यामुळेच आपल्याला मला असं वाटतं की आपण सर्वजण जे इथं आहोत की जे छोट्या मोठ्या लेवलला बातमीदारी करत असू, छोट्या संस्थांबद्ध काम करत असू, जे इंडिपेंडेंटली आपण आपल्यापैकी बरेच जण नवीन करत आहेत किंवा जे मेन स्ट्रीममध्ये राहून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहेत. वी आर ॲट द हार्ट ऑफ जर्नलिझम राईट नाव. आपण सध्या मेन स्ट्रीममध्ये जर आपण बघितलं की पत्रकारितेशी आणि पत्रकार म्हणून आपण इंटिग्रिटी मेंटेन करत काम करत राहणं, आपलं पॅशन जपत राहणं हे अतिशय दिवसेंदिवस जास्त कठीण होत चाललेलं आहे, अधिक चॅलेंजिंग होत चाललेलं आहे. पण मला असं वाटतं की याच्यावर एक उत्तर किंवा एक सोल्युशन होतं आहे की आपल्या सर्वांना एकत्र राहावं लागेल, आपल्याला संघटित व्हावं लागेल, सॉलिडॅरिटी दाखवावी लागेल आणि संघटित होऊन आपल्याला असा एखादा प्लॅटफॉर्म तयार करायला लागेल जिथं आपल्याला बघता येईल की जेव्हा अशी आपल्या कुणावरही वेळ येईल तेव्हा वी शुड हॅव इच अदर्स बॅक सो दॅट आपल्याला एक अशी जागा आहे जिथं आपण हात देऊ शकतो आणि तिथनं आपल्याला ती मदत देऊ शकतो. आणि स्पेशली हा जो सपोर्ट आहे तो सपोर्ट आपल्याला ते पत्रकार जे आपल्या सध्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत त्यांच्यापर्यंत कसा एक्सटेंड होईल हे बघावं लागेल. जे अशा प्रकारे रिमोट कॉर्नर्समधनं काम करतायत त्यांच्यापर्यंत कसं पोहोचते, त्यांच्यासाठी सुद्धा ती हक्काची जागा कशी तयार करता येईल हे आपल्याला बघावं लागेल. गेल्या वर्षी वारीशेरचा मृत्यू झाला त्याच्यानंतर आपण पाहिलं की आपण सगळे एकत्र आलो, आपण सगळ्यांनी मिळून ती बातमी त्या जगापर्यंत पोहोचण्याची काळजी घेतली. आपण निषेधाची पत्रकं काढली, आपण स्टेटवर प्रेशर आणलं की त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू व्हावं, त्याच्यातला जो आरोपी आहे तो बाहेर पडू नये, त्याला वेळ मिळू नये आणि आपण याच्यामध्ये यशस्वी सुद्धा झालो. तर मला असं वाटतं की अशी कुठेतरी घटना घडल्यानंतर जे आपण करू ते अतिशय महत्वाचं आहे. मात्र त्याच्या आधी सुद्धा ती हक्काची जागा राहावी आणि ते संरक्षण आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या सर्वांसाठी तयार करावं, हे करणं गरजेचं आहे असं मला आज सांगावं वाटते. आणि मला इथं बोलवल्याबद्दल बाकी प्रकारचे आभार मानते आणि वारीशेरला आदरांजली देते. धन्यवाद. कार्यकर्त्याचं दुःख सत्तेतच ओळखू शकतो आणि त्याचे सहकारी ओळखू शकतात. आपल्यासोबत रिपायरी विरोधी संघटनेचे मुंबई अध्यक्ष वैभव कोळवणकर आहेत. खरं तर नरेंद्र जोशी सेक्रेटरी आहेत आणि कोळवणकर अध्यक्ष आहेत. कोणी बोलायचं हे त्यांना विचारलं होतं, एकमेकांनी नावं घेत होतं, पण मला वाटतं वैभवनी यावं आणि वैभवच्या मागे पोलीस सुद्धा लागले होते. त्यावेळी वैभवला अतिशय कठीण परिस्थितीने जावं लागलं. पोलिसांनी त्यांना जेलमध्ये घातलं आणि त्यांची जी दुःख आहे ती अपरिमित आहे, ती त्यांच्या शब्दात थोडक्यात तरी व्यक्त करावी असं मी सांगतो. वैभव. नमस्कार. सन्माननीय उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनी तसेच आमच्या पंचकोशीवासी तसेच कोकणातील सर्व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज बोलायचं झालं तर वारीश साहेबांचं पुण्यस्मृती दिवस म्हणून आपण इथे सर्व उपस्थित आहोत. पण या व्यक्तीबद्दल आमच्याबद्दल जे अटॅचमेंट आहे, आज सतीश चव्हाण सर असू दे किंवा नितीन गटार असू दे किंवा आमचे सर्व पंचकोशी सर्व ग्रामस्थ, आज या माणसाबद्दल आम्ही जेवढं बोलू तेवढं कमीच आहे आणि त्यांच्या आत्मविश्वास जेवढं उजळलो तेवढं कमीच आहे. कारण ज्या लढ्याची सुरुवात या वारीश साहेबांमुळे झाली आमची आणि जेव्हा आमच्या पंचकोशीमध्ये
जो लेटर बॉम्बचा विषय आला आणि तो विषय या साहेबांमुळे भारतीय साहेबांमुळे उघडकीस आला. तर अशा या निर्भीड आणि आमच्या पंचकोशीच्या प्रत्येक सामान्य माणसाच्या पाठीशी उभे राहणाऱ्या आणि आमच्या निपाणी विरोधाचा लढा आज जगभरपर्यंत पसरवणाऱ्या या निर्भीड तसेच शहीद पत्रकार शशिकांत वारसे साहेबांना आमच्या भारतीय सौरभ पंचकोशी निपाणी संघटनेतर्फे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज साहेबांबद्दल बोलायचं झालं तर आज जे आम्ही तरुण मुलांनी उभी दिसतोय समोर आम्ही याला लढा देतोय आज हे त्यांच्या पाठिंब्यामुळे. कारण त्यांनी आम्हाला माहित होतं की आम्ही हा लढा जो आम्ही देतोय हा एक प्रशासनाच्या विरोधामध्ये आहे किंवा एक याच्या पुढे मोठी एक प्रशासन आहे आणि ते मोठी व्यक्ती आहे आणि या व्यक्तींसमोर आपण आज नवीन तरुण मुलं आज या लढ्याच्या विरोधामध्ये आपण उभे राहतोय. तर आपण यामध्ये टिकू की नाही टिकू किंवा आम्हाला या गोष्टी झेपतील की नाही. तर आम्ही नवीन होतो, आम्ही क्रिकेट खेळणारी मुलं होतो. आमच्या गावावर ते संकट आलं होतं ते आम्हाला समजलं, आम्हाला थोडी माहिती मिळाली. आम्ही त्याच्यातून जाणून पण घेतली माहिती की नक्की हा रिफायनरी विनाशकारी प्रकल्प काय आहे आणि त्याबद्दल माहिती मिळाल्यानंतर सतीश सरांनी आम्हाला सगळ्यांना एकत्रित केलं. त्याच्यामध्ये क्रिकेटच्या मुलांमध्ये मी पण पहिला अध्यक्ष म्हणून काम करत होतो. तिथे मी सगळ्या मुलांना जवळ केलं की नक्की आपल्याला काय करायचं की कुणीतरी सांगतोय आणि कुणीतरी बातम्या करतोय किंवा काहीतरी आपल्याला माहिती करून आपण कुठेतरी भरकटत जावं. आपलं करिअर आहे, आपलं आता आयुष्य चालू झालंय. तर या आयुष्याला कुठेतरी कलाटणी मिळवणे, कोणाचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही संघटित मुलं होतो. जसं आपण जोशी आहे, इथे बसले आदेश बोर्ड आहे आणि अजून असंख्य अशी आमची मुलं आहेत. तर त्या मुलांनी आम्ही सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊन आम्ही विचार केला की नक्की हे करतोय की योग्य आहे आणि तिथून आम्हाला समजलं की हे जे चाललंय हे आपल्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे आणि खूप चांगली गोष्ट आपण करतो. आणि या सर्व गोष्टी चालू असताना सतीश सरांनी आम्हाला आज जो मुलांचे सहकार्य केले आमच्या पंचकोशीमध्ये येऊन आमच्यापैकी ते राहून आज आमच्यासोबत आता वारशीदार नाहीये पण त्यांचंही आम्हाला सांगायचं झालं तर आज आम्ही कुठेही उभे असतो. म्हणजे आमची या लढ्या चालू होण्याच्या आधी रिफायनरी विरोधी लढा चालू होण्याच्या आधी त्यांची आमची क्रिकेटमध्ये ओळख होती. त्याने आम्हाला खूप पाठिंबा असतो. आमचे बाजूला येऊन असे उभे राहायचे, खांद्यावरती हात टाकायचे आणि बोलायचे वैभव आज काय नवीन, आज कुठे मॅच जिंकला तुम्ही, आज काय तुमचा नवीन प्रोग्राम आहे, अशी पहिली आमची ओळख होती. पण जेव्हा हा रिफायनरी लढा चालू झाला आणि या लढ्यातून त्याने आम्हाला जे पाठिंबा दिला, आमच्या पाठीशी खंबीर उभे राहिले. कधी उभे राहिले ते येऊन असे पोलिसांसारखे उभे राहायचे, व्हाईट शर्ट, जीन्स पॅन्ट आणि त्यांच्या हातामध्ये एक पेन असायचा आणि विचारायचं आम्हाला वैभव काय देऊ, आज तुमच्या क्रिकेटबद्दल देऊ की आज तुम्ही जे लढा करताय किंवा अजून कुठला काय कार्यक्रम त्याच्याबद्दल देऊ. तर आम्ही त्यांना असं मी बोलायचो की साहेब तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला काय द्यायचं आणि काय कोणाबद्दल काय सांगायचं तुम्हाला चांगलं माहिती. आणि आज दिसते जे पॅनलचे फोटो लावले वर्तमानपत्रांचे, या वर्तमानपत्रातून आम्ही वाट करत असतो प्रत्येक दिवशी की आज बाळासाहेब आम्हाला काय बोलणार, आम्हाला काय सकाळसाठी आम्ही 6-7 वाजता आमचा पहिले मॅसेज व्हॉट्सअपला असायचं त्यांचा की हे बातमीचा की आज महाराष्ट्र आपल्याला हेडलाईन काय असते आमची रिफायनरी संघटनेची. आणि ते आम्हाला सगळ्यांना सवय लावून ठेवायचे की बाबा आज आमच्या वर्षावानी आमची बातमी दिली आम्ही लगेच व्हॉट्सअपवरती व्हायरल करायचं. तर आमचा एकच आधार होता त्याला की बाकी सगळी पत्रकारांनी ती थोडंसं काही भांडवली म्हणा किंवा अजून काही गोष्टी करून आमचे जे बातम्या होत्या किंवा आमचे जे विषय होते ते मिटिंग आम्ही घ्यायचो किंवा आमची सभा घ्यायचो तेव्हा कुठेतरी थांबून ठेवायचं. तर त्या सगळ्यांची आम्ही वाट बघत असतो की साहेब कुठे आम्हाला बातमी देणार किंवा किती पेजचं लिखाण करतात. या सर्व गोष्टी आम्ही वाट बघत असायचो. आणि अचानक जेव्हा ही पहिली बातमी जेव्हा लागली आज या लोकांनी जे राजकीय लोकांचे फोटो वगैरे आमचे पेपरून छापून आले तेव्हा सतीश सरांचं रात्री आमचं बोलणं झालं होतं की बाबा असं बातमी झाली होणार आहे वाटतं आणि याचा काय परिणाम आपल्याला माहीत नाही. आणि दुपारनंतर आम्हाला समजलं की आज त्यांना एक क्रिकेट हातावर बाहेर काढणार आहे आणि त्यांचे हत्या करण्यात आली. तसंच व्हिडिओ दाखवला होता आणि आमचे जोशी तो व्हिडिओ फॉरवर्ड केला होता. तर बघून आम्हाला असं वाटलं की आम्ही म्हणजे आमचाच कुठेतरी हात झाला की काय, म्हणजे आम्ही शशिकांत महाराज आम्ही सगळे त्यांना आम्ही एकच समजवतो ते आमचे नाही आहे. आज आमच्या पंचकोशीमध्ये आज गेली 2-2.5 हजाराची मुलं आहेत
जी यंग मुलं आहेत त्यांनी आज लढा हा सुरू धरलाय, त्यांचा आता नेतृत्व करतोय. त्याच्या माध्यमातून आधी आम्ही त्यांच्यामध्ये जीवन ठेवलंय. आम्ही शशिकांत वारेशींना आम्ही अजूनही जीवन ठेवलंय आणि त्यांचं स्वप्न होतं की ही रिफायनरी एकदा आम्ही होऊ दिला नाही, आता पूर्णामध्ये होऊ दिला नाही. नक्कीच त्यांचं स्वप्न आम्ही आमच्या या कार्यातून आम्ही नक्की पार करून देऊ. आणि आमच्या युवा व्यक्ती आम्ही सध्या आम्ही आधी जो लढा आम्ही यशस्वी ठेवले हा त्यांच्या शब्दांमुळे, त्यांच्या बातम्यांमुळे, त्यांच्या आधारामुळे. आज ती ही गोष्ट जेव्हा माझ्यामध्ये मुदत झाली त्याच्या आधी आमच्या नरेंद्र जोशी जे आपले सचिव आहेत त्यांच्यावरती एक कोर्टामध्ये हल्ला झाला होता. त्याच्यावरती पण मोठा चिरा असा घेऊन डोक्यावरती त्यांचे हत्या करते. पण तरी हत्या केली त्यांनी. आज वारिस साहेबांचा हेतून हत्या केली. त्यांनीच आमच्या आपण जोशीवरती हल्ला केला. त्याचाही तेवढ्या लेवलला मोठ्या लेवलला दखल घेतली गेली नाही वर्तमानपत्रातून म्हणा किंवा टीव्हीवरती, न्यूज चॅनलवरती. पोलीस स्टेशनला पण तेवढ्या लेवलला घेतलं नाही, दखल घेतली नाही. पण आम्ही रात्री आले ते थांबून तिथे आम्ही महिला आमच्या ग्रामस्थ एकत्र बसून आम्ही त्यांना त्याच्यावरती मनुष्यबळाचा जो आम्ही गुन्हा दाखल करून घेतला. आज त्याच्यानंतर आपण दोषीवरती त्या टायमाला जो हल्ला झाला होता त्याच हल्ल्यावर जर कुठे ऍक्शन घेतली गेली असेल तर आज आमचे पक्षाच्या आपल्या सर्वांना दिसले असते. आज त्यांचा बळी नाही. तर हे सगळं आहे. पत्रकारांना माझी एक नम्र विनंती आहे की आम्ही तरुण आहोत, आम्हाला शिक्षक, आम्ही सुशिक्षित आहोत. असं कोणाच्या भरकटत म्हणजे कोणाच्या सांगण्यावर आम्ही कुठल्याही गोष्टी करत नाही. आम्ही विचार करूनच सगळ्या गोष्टी करतो. आताही जे करतोय ते विचार करून करतो. स्वतःची काम धंदा सांभाळून आम्ही सगळं करतो. आम्हाला एक नम्र विनंती आहे की आम्ही जे काही कार्यक्रम करतो किंवा आम्ही आमच्या माहितीसाठी वाचवण्यासाठी जे आम्ही प्रयत्न करतो ते तुम्ही बिनधास्तपणे कोणाला न देता किंवा तुमची जी पत्रकारिता आहे, तुम्ही ज्या जो व्यवसाय किंवा तुम्ही जे प्रोफेशनल तुम्ही स्वीकारलाय त्याचा कुठेतरी मान लावून आमच्या ज्या बातम्या असतील किंवा आमच्या छोट्या गोष्टी आम्ही कार्यक्रम करतो त्या तुम्ही दाखवाव्या अशी सगळ्यांना नम्र विनंती करतो. कारण आतापर्यंत आम्ही जे आता किंवा जिथे जिथे आम्ही कार्यक्रम केले ते कुठे त्या बातम्या थांबवण्यात आल्या. त्याचं कारण वरून प्रेशर असेल किंवा संपादकांच्या काही त्या गोष्टीवरती हाक असेल म्हणा. पण या कुठेतरी थांबले पाहिजे. कारण अशी तरुण मुलं जर पुढे येत आहेत, आज समाजामध्ये जर विचार केला तर आज तरुण मुलं सतत पुढे येत नाही कुठल्या कार्यक्रमामध्ये किंवा कुठल्या गोष्टीवर. तर ही अशी तरुण मुलं आज आमच्याकडे 2-2.5 मुलं जी तरुण आहेत ती आज उपस्थित असतात कुठल्याही कार्यक्रमामध्ये आणि ती या गोष्टीसाठी तयार असतात की काय होईल तर अशा मुलांचा आवाज कुठेतरी लोकांमध्ये पोहोचला पाहिजे, पुढे जनतेपर्यंत गेला पाहिजे, पुढे जगभर चालता गेला पाहिजे की आम्ही कशासाठी करतोय हे लोकांमध्ये समजलं पाहिजे. तर हे मी सगळ्यांना विनंती करतो पुन्हा एकदा पत्रकार सगळ्यांना. त्याचप्रमाणे आमच्या वरिष्ठ साहेबांना आज त्यांना कुठे ज्येष्ठ पत्रकार किंवा छोटा पत्रकार किंवा आम्ही पत्रकार असं न समजता त्यांना जी आर्थिक मदत त्या पत्रकार बंधूंनी सगळ्यांनी किंवा संघटनांनी केली त्याबद्दल आमच्या आभारी आहोत. कारण त्यांची परिस्थिती सगळ्यांना माहिती होती. जेव्हा त्यांचा निधन झाल्यानंतर जेव्हा प्रत्येकाने जेव्हा घरी जाऊन भेट घेतली त्या भेट घेतल्यानंतर सगळ्यांना समजलं की त्यांची खरी परिस्थिती काय होती, त्यांनी घर कसं सांभाळलं, त्यांची कौटुंबिक कशी होती. आणि या परिस्थितीमध्ये त्यांनी पत्रकारिता सच्च्या पत्रकारिता जपली आणि आज आमच्या लढ्याला त्यांनी एक मोठं पाठबळ दिलं आणि या पाठबळावरती आम्ही आतापर्यंत आम्ही टिकून आहोत. त्याचं खऱ्या श्रेय म्हणजे आमच्या वरिष्ठांना जातं. आणि त्याचप्रमाणे उपस्थित नाही होतं त्यांनी आम्हाला सहकार्य केलं होतं की त्यांच्या माध्यमातून त्या तिघांच्या सतीश सर, सर आणि हे आमच्या तिघांचा आमच्या या तरुण वर्गाचा एक आधारस्तंभ होते. त्या तिघांनी आम्हाला इथपर्यंत पुढे उभे केले आणि यापुढे आम्ही सर्वजण याच पद्धतीने लढू. आणि डिपार्टमेंट बसा त्यांनी हाती घेतला होता हा लढा डिपार्टमेंटच्या विरोधामध्ये जिंकून द्यायचा तो आम्ही नक्कीच याच्यामध्ये यशस्वी करू. इथे सगळ्यांना देऊ. त्याचप्रमाणे सर्व इथे उपस्थित आज जो कार्यक्रम सर्वांनी मिळून आपण सर्वांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम केला या सर्वांसाठी ज्यांनी जे आयोजक आहेत त्या सर्वांसाठी आणि इथे थांबलो काय कार्यकर्त्याला लावला त्यासाठी सुशिक्षित मंडळी आहेत आणि विरार, पालघर अशा 5 लोकांवर राहतात. आणि आजची जी खरं तर खूप मी स्वतः बघितलेली आहे 200-300 मुलं क्रिकेट खेळणारी आहे. नक्कीच त्या सगळी आंदोलनात असतात. खरं तर हा हॉल भरून जाणार होता पण सुट्टीचा दिवस नसल्यामुळे आणि लांब राहत असल्यामुळे ते कदाचित आज
आता आपण कार्यक्रमाच्या अगदी शेवटी येतोय, 2-3 वक्ते आहेत. मी आमदार सुद्धा विनंती करतो की तिने मनोगत व्यक्त करा. आता जगदीश सरांनी उल्लेख केला की
प्लाझामधल्या लोकांना पुरवण्याचं काम तिने सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू केलं. अगदी छोटा इनिशिएटिव्ह होता, हे होईल की नाही असं वाटत होतं, पण त्या माध्यमातून असंख्य लोकांना ऍटलिस्ट आपल्या नागरिकांशी शेवटचं बोलण्याची संधी तिने मिळवून दिली. आमच्यासारखे पत्रकार तिथल्या नागरिकांशी बोलू शकले आणि काही लोकांना एक आशेचा किरण मिळाला की वॉरमध्ये तिथे लढतायत लोक, पण बाहेरून तुम्ही काय करू शकता याचं उदाहरण निर्माणे अगदी इशिता अति पत्रकार तिने मानून दिलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं रस्ता खूप कठीण आहे, पण आपण निराश न होता ही जी लढाई आहे किंवा आपली जी चाल आहे ती पुढे चालू ठेवूया. या सगळ्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी बरेच आक्षेप केले वाटते तर सुईत मिश्र मुझे लगा था कि सारी कुर्सियां भरी होंगी, बाहर तक भरी होंगी. एक पत्रकार खबर लिखता है और पत्रकार को उसे मार दिया जाता है. मुझे लगा आज के दिन तो सब लोग शायद साथ आए, लेकिन खाली कुर्सियां बताती हैं कि महाराष्ट्र और देश में पत्रकारिता के हालत कैसे है. ये पहली बार नहीं है. जब मैं शशिकांत वाजपेयी को नहीं जानता था, पिछले साल जब इस तरह की खबर आई तब हमने इसे कवर तो किया था. उसके बाद मुझे याद है हमारी मुलाकात के साथ पहली बार महात्मा गांधी के स्टैचू के नीचे हुई थी और वहां पर भी मैं जतिन देसाई सर हम लोग सब थे. वहां पर भी यही चेहरे जो यहाँ पर अधिकांश लोग दिख रहे हैं वही चेहरे वहां पर थे. आज के दिन तो कम से कम मुझे लगा था कि मुंबई में कोई बड़ी खबर नहीं है. तो जो मेन स्ट्रीम मीडिया के संपादक हैं, बड़े बड़े संपादक हैं, जो बड़े बड़े चैनल में उनके यहाँ पर मंत्री आते हैं, उनकी बातों का उतना वजन होता है, वो लोग आएंगे यहाँ पर. संपादक तो वही लिखते हैं जो हर जगह पे आते हैं और वही यहाँ पर भी आते हैं. इससे पता चलता है कि यहाँ पर हालात किस तरह से है. शशिकांत वाजपेयी जैसे ऐसे तमाम लोग हैं जो महाराष्ट्र सहित अलग अलग जगहों पर हैं. इन्हें मेन स्ट्रीम मीडिया में स्ट्रिंगर के नाम से जाना जाता है. ना ही पैसे मिलते हैं, ना ही उन्हें नाम मिलता है. उनके नाम पर बड़े बड़े जो मुंबई के पत्रकार हैं वो उन्हें अवार्ड भी मिल जाता है, नेशनल अवार्ड तक मिलता है. लेकिन ये फिर भी पत्रकारिता के लिए काम करते हैं और शायद यही करते करते इनकी मृत्यु हो गई. मुझे लगता है कि अब जब मैं बैठा हुआ था इनकी तस्वीर देख रहा था, मुझे लगता है कि इन्हें पता था, इन्हें महाराज ये तस्वीर भी देख लिया. जो पत्रकार ईमानदार से काम करता है उसके पास 4 पहिया का गाड़ी नहीं, वो एक्टिवा पर है, वो भी एक पेट्रोल पंप पर था, उसको मारने वाला जो है कार गाड़ी में रहता है. उन्हें पता होगा शायद कि उनकी अगर मौत होती है तो ज्यादा पत्रकार उनके लिए बोलेंगे. शायद मुझे ये बात पता होगा, ऐसा मुझे लगता है, क्योंकि वो जब वहां पर लिखते थे और बाकी पत्रकार नहीं लिखते थे तो शायद उन्हें असलियत पता थी कि किस तरह से होती है. और यहाँ पर आज एक बार फिर से जब बड़े बड़े लोग नहीं हैं तो भी कई लोग वोट दे रहे हैं. मेरे पास वोट शायद नहीं. मैंने देखा है निखिल वाले सर लेटेस्ट एग्जाम्पल है, उनके साथ जिस तरह से ट्रोलिंग हो रही है, जो सारी चीजें हो रही है, कितने जगह पर ये बात होती है. पीछे कमलेश सुदार सर बैठे हैं, उनके साथ क्या कुछ हुआ है, कितने लोगों ने बात की. ये जो खाली कुर्सियां हैं आप अपने प्रेस क्लब चले जाइए, देखिए कितना बड़े बड़े पत्रकार बैठे हैं. अभी शायद सागर बंगला होता और दिवाली की मीटिंग होती तो इससे ज्यादा पत्रकार यहाँ पर लाइन लगाकर बैग लेने के लिए खड़े होते, लेकिन यहाँ पर वो आए नहीं है. बहरहाल उम्मीद करते हैं कि इस तरह की चीजें आगे ना हो और हमारे जैसे लोगों को यहाँ पर ना आना पड़े. मुझे पता है समय कम है, 2 ही चीज करूंगा. फिलहाल देश में 16 ऐसे पत्रकार जिनके खिलाफ UAPA के मामले दर्ज हुए हैं. 7 जो है वो अपनी जेल में है. प्रवीण गुप्ता है अभी रिसेंट एग्जाम्पल. इमरजेंसी के दौरान वो जेल में थे, आप जब दूसरी सरकार है तब भी वो जेल में है. बारसों की बात आती है तो तमाम लोग कई सारी चीजें कह रहे हैं. अब अगर ये मुद्दा उठेगा तो तब भी कई लोग कई सारी चीजें कहते हैं. मुंबई में है, यहाँ पर प्रदूषण से हालात खराब है और यहाँ पर जो मुख्यमंत्री है वो डीप और जहाँ पर अच्छा वातावरण है वहां पर आप चाहते हैं कि पेड़ों को काटा जाए और वहां पर एक फाइनल लाया जाए. बहरहाल ये सारी चीजें होती रहेंगी. हम उम्मीद करते हैं कि जो ये इको चेंबर में हम रह रहे हैं इसकी संख्या बढ़ेगी, क्योंकि शायद जरूरत है.
नए लोगों की और नए पत्रकारों की उसमें है। जाते जाते जो लोग यहाँ पर नहीं है, जो बड़ी बड़ी बातें करते हैं टीवी और वार्तालापों पर, उनके लिए केवल ये कहना चाहूंगा कि समझ शेष है, नहीं पाप का भागी केवल व्याग, जो तटस्थ है समय लिखेगा उनका ग्रंथ। नमस्कार। म्हणतो ना की सगळं संपल्या वगैरे काही संपलं वगैरे नसतं वगैरे उर्फी वगैरे या लोकांच्या पथावर जाणारे अनेक आहेत. आता बोलली जशी आपली प्राजक्ता जोशी बोलली, आपला सुहित बोलला, ही सगळी तरुण मंडळी येते 40-45 किंवा त्याच्या आसपास मंडळी, हे सगळं काही असं संपलं नाही. अशी लोक आहेत की सत्यजित नरेंद्र आपण जोशी याच्या मागे उभं राहतील, चळवळ पुढे नेतील आणि ही चळवळ अशी नेण्यासाठी कुठेतरी संपादक पत्रकार उभे राहावे लागतात. आणि मी बघतोय काही दिवसांपासून जे दिवसात ते ज्येष्ठ पत्रकार नितीन वाघ यांनी आयबीएन चॅनल चालवलं. लोक असं म्हणतात की मालक आणि सगळं असतं, त्याचा खूप दबाव असतो, त्यामुळे तुम्हाला काम करता येत नाही. नितीननी सगळी शाखा करून टाकली, संपादक काय म्हणू शकतो ते दाखवून दिलं. आणि आता त्याच एक ह्याच्यात लोकशाहीचा आपला मंत्रालय कव्हर करत तो त्या लोकशाहीच्या आयुक्ता संपादक झाल्यानंतर एक वेगळं अशा वाटू लागले की काहीतरी विरोधात बातम्या येऊ शकतात, विरोधातले लोक तिथे येऊन बोलू शकतात आणि चांगलं वातावरण आहे. तुझं दडपण आहे, स्वाभाविक आहे. मोदीच्या या देशामध्ये काम म्हणून माझा देश आहे. त्यामुळे मोदीच्या या काय म्हणतो हुकुमशाहीमध्ये तरी कमलेश निखिल वागळे सारखी माणसं आहेत. तर आधी मी विनंती करतो कमलेशला की कमलेशने येऊन 2 शब्द व्यक्त करावा आणि त्याचा या कार्यक्रमाचा समारोप निखिल यांच्या भाषणाने. कमलेश. शशिकांत परिषदेची बातमी आहे आणि खरं तर मी तेव्हा नुकताच लोकशाही माहितीला जॉईन होऊन 10 दिवस झाले आणि तेव्हाची बातमी बातमीचा आठवडा केला गेला पाहिजे, कारण मला वाटतं त्या सुरुवातीला ही बातमी कुठेच आलेली नव्हती. सकाळपासून त्या बातमीला आम्ही उचलून घेतला आणि माझ्या व्यक्तिगत जर लोकशाहीचा माझा गेला सगळ्यात महत्त्वाचा मला वाटतं ही बातमी होती इथून सुरुवात करता आली आणि भूमिका घेणं आपण का गरजेचं आहे हे दाखवण्यासाठी तर तो मार्ग शशिकांत परिषदेने दाखवला. त्या घटनेने आम्हाला तो मार्ग दाखवला, म्हणून आपला दिवस होण्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. तितका पत्रकारितेच्या स्वातंत्र्याबद्दल आपण बोलताना शशिकांत परिषदेचा उल्लेख करणं इतकं महत्त्वाचं आहे. मी हा फोटो बघितला, 2 फोटो इथे शशिकांतचा फोटो असणं स्वाभाविक आहे. त्या बाजूला त्या घटनेचा त्या हत्येचा आपण फोटो तिथं झाला. 2 फोटो मला वाटतं इथे मिसिंग आहेत, असायला हवे होते, कदाचित इथे कुठेतरी उघड नाही तर तिथे जवळ. दुसरा फोटो या बातमीची मागची बाजू असते तशी त्या गाडीची एक मागची बाजू आहे, तीच त्या बातमीची मागची बाजू पण आहे. त्या गाडीच्या मागे आराध्य नावाचा एक लोगो होता, तो त्या रत्नागिरी रिफायनरी प्रोजेक्ट लिमिटेड जे काय त्यांचा पेट्रोकेमिकल जे आहे त्याचा लोगो होता. आणि ज्या व्यक्तीची ही गाडी होती ज्याने शशिकांतला चिरंजीवाची हत्या केली त्यांचा आदल्या दिवशी आलेला काही राज्यकर्त्यांसोबत होतो, ज्याच्यावरती शशिकांतने प्रश्न उपस्थित केला होता. माझ्या मते फक्त ज्याला आपण कायद्याच्या भाषेमध्ये काय एव्हिडन्स ऍक्टमध्ये ज्याला कोरॅबोरेटिव्ह एव्हिडन्सेस म्हणतो तेच नाही, तर हे शशिकांतच्या लढाईला कोरॅबोरेट करणारे आणि आजच्या परिस्थितीला कोरॅबोरेट करणारे 2 फोटो आहेत. हेही आपण तिथे कदाचित ठेवायला आहेत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे गोष्ट. इथे जसं रोहित पगाशी म्हणाला की 30 चेहरे आहेत, 30 लोक आहेत वर्षभर त्याबाबत बोलतायत, त्याबद्दल भूमिका म्हणतात, 30 लोक इथे दिसतात. पण कोणत्याही पलीकडे जाऊन हे फोटो वारंवार लोकांना दिसतात, वारंवार आपण ते दाखवावे लोकांना, ही लोकांनी आठवण राहिली की शशिकांतच्या बाबत आणि पत्रकारितेच्या बाबत काय झालं. तुम्ही फार वेळ गेला मी उशिरा मला दिलगिरी व्यक्त करीत, कारण माझ्यानंतर सगळ्यांना नितीन सरांनी ऐकायचं आहे. पण 2-3 गोष्टी मला महत्त्वाच्या इथे सांगाव्याच्या वाटतात. म्हणजे त्याशी मुद्दा निघाला की पत्रकारांच्या संघटनांनी दबाव टाकला, म्हणून ही गोष्ट झाली की अत्यंत इथे मला वाटतं महत्त्वाची आहे. कदाचित तेव्हा जर तो दबाव पत्रकार संघटना असतील, ज्या ज्या माध्यमांनी त्या बातम्या उचलल्या, ज्यांनी आरोग्य आवाज उचलला, तेव्हा जर ही गोष्ट समोर आली नसती तर कदाचित शशिकांतचा मृत्यू हा अपघाती मृत्यू म्हणून कुठल्या तरी पानामध्ये निघून गेला असता आणि तो कोणाच्याही लक्षात आला नसता आणि तो आरामात लावला जाऊ शकतो. पण
सगळ्या पत्रकार संघटनांची त्याच्यामध्ये असणारी भूमिका ज्या ज्या पत्रकारांनी, स्थानिक पत्रकारांनी, आंदोलनाशी संबंधित कार्यकर्त्यांनी याबाबत ती भूमिका घेतली, आवाज उचलला. त्यामुळे सरकारला किमान त्याच्यामध्ये लाजेकाजे सतर्क होणं आणि इच्छेने का होणं त्याच्यामध्ये तक्रार घ्यावी लागली. त्याचा फॉलोअप आपण घेऊ हे आपलं पुढचं काम आहे. कारण तिथेच हे मधल्या काळात अनेक गोष्टी समोर येत होत्या आणि त्याच्या हत्येत असलेल्या आरोपांना काय कॅन्सर ट्रीटमेंट मिळते वगैरे वगैरे अशा बातम्यांची येत होत्या. या सगळ्या गोष्टींकडे आपण तितकं सजगपणे पत्रकार म्हणून आणि सर्वसामान्यांनी त्याच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. सगळ्यात दोन गोष्टी मला महत्वाच्या आहेत. या सगळ्यांमध्ये फ्रीडम ऑफ स्पीचचा आपण नेहमी ते वारंवार उल्लेख झाला. पत्रकारितेचं स्वातंत्र्य जे शशिकांतने केलं तर मला एक गोष्ट म्हणजे त्याच्यात पहिले कदाचित पटेल पटनाने पण आय थिंक हे कलेक्टिव्हली फेल शशिकांत त्याच्या व्यवस्थेमध्ये अनेक ठिकाणी तो मुद्दा उपस्थित केला की त्याला त्याचं सुप्रीम सॅक्रिफाईस करावं लागलं, त्याला सर्वोच्च बलिदान द्यावं लागलं, आपला जीव गमावा लागला, तेव्हा त्याची दखल घेतली गेली. त्यामुळे दखल घेईपर्यंत वाट का बघावी आपण सगळ्यांनी अशा सगळ्यांना जे या देशाच्या संविधानाचा आवाज बनत आहे, जे इथल्या तुमच्या फ्रीडम ऑफ स्पीचचा, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचा आणि फ्रीडम ऑफ प्रेसचा आवाज बनत आहे, त्या सगळ्यांना आपण वेळीच त्यांच्या मागणी उभे राहिलो नाही तर आपल्याला कदाचित फक्त इथे उभं राहून सगळ्यांना श्रद्धांजली व्हावी लागेल. आज फक्त आपण ह्याच्यामध्ये शशिकांतला एकट्यालाच आपण इथे आदरांजली वाहत नाही, त्यावेळेस जे जे लोक गप्प बसले त्यांच्या पत्रकारितेत आपण इथे आज त्यांना आदरांजली म्हणणार नाही, श्रद्धांजलीची काय म्हणजे भाऊ शकतो. फ्रीडम ऑफ स्पीच आणि एक्सप्रेशन कायदेशीर दृष्ट्या आपल्याला घेतलेले संरक्षण दिलं आहे, पण या गोष्टी घटनात्मक आपण त्याला जो त्याचा पाया आहे की ह्या आपल्याला का दिल्या गेल्या ह्या गोष्टी फ्रीडम ऑफ स्पीचला एक सगळ्यात महत्वाची दुसरी बाजू जी आहे ते पब्लिक ओपिनियन. पब्लिक ओपिनियन जेव्हा जनरेट होतं हे खरं तर फ्रीडम ऑफ स्पीच आणि त्याचीच कदाचित राज्यकर्त्यांना जास्त भीती वाटत होते. कारण फ्रीडम ऑफ स्पीच मी जेव्हा पत्रकार म्हणून व्यक्त होतात मी सामान्यांच्या जनसामान्यांच्या भावना एका गावात काय चालू आहे, एका रस्त्यांमध्ये काय चालू आहे, एका पालावर काय चालू आहे हे तुम्ही लोकांसमोर जेव्हा मांडतात तेव्हा त्यांना आवाज मिळतो आणि तो आवाज जेव्हा कलेक्टिव्ह व्हायला लागतो काय पब्लिक ओपिनियन म्हणतात ते पब्लिक ओपिनियनच जनरेट होऊ देऊ नये अशी इथल्या राज्यकर्त्यांना भीती असते. ज्यांना परवा भारतरत्न मिळाला त्या लालकृष्ण अडवाणींचं एक वाक्य होतं इमर्जन्सीच्या काळात जेव्हा आर्ट टू बेंड इन द क्रॉड. आज त्याच्याहीपेक्षा कदाचित वाईट परिस्थिती क्रॉलिंगचं पुढे काय असतं, सरपटण्याच्या पुढे काय असतं मला माहित नाही, पण तशी परिस्थिती तिथल्या माध्यमांनी फक्त आपली भलामण करावी, हवाई करावी, सरकारला वाव म्हणावं, सरकार बळकट जिंकून आणू शकतं, मोदी बळकट जिंकून आणू शकतात असं म्हणावं, अशा प्रकारची विधानं करावी आणि पब्लिकने आपल्याला चॅनल म्हणावं, मीडिया म्हणावी अपेक्षा देखील बाळगणं ही सध्याच्या राज्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आणि आता तर नवीनच एक चिअर लीडर होते, आता टिअर लीडर सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये गर्दीमध्ये जे काही सेम व्हॉइसेस आहेत, जे लोक भूमिका मांडतात, जे लोक इथे उभं राहण्याची हिंमत करतात तरीपर्यंत करतील आपल्याला माहिती पडतो तरी आपण सगळ्यांनी त्यांच्यासोबत उभं राहणं गरजेचं आहे. सरकारची एक सिस्टम तयार झालेली आहे सध्याच्या स्थितीमध्ये, एक कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम ज्याला आपण म्हणतो ते अजिबातच ऐकून न घेण्याची एक स्थिती तयार झाली. मीडियाला ट्रोल करणारा ट्रोलर गँग ज्यांना एक व्हॅलिडेशन आहे, ज्यांना एक लेजिटिमसी प्राप्त झालेली आहे की अमुक गोष्टीला तुम्ही जर आमचा विचार मांडला नाही तर तुम्ही आमच्या विरोधात आहात. इफ यू आर नॉट विथ अस, यू आर अगेन्स्ट अस. इफ यू आर क्रिटिसाइजिंग द गव्हर्नमेंट, यू आर क्रिटिसाइजिंग द नेशन. या सगळ्या ज्या थेरीज मांडल्या जात आहेत त्याला बळ देण्याचं काम, त्याला कुठेतरी एक लेजिटिमसी देण्याचं काम सरकार करणं सध्याच्या राज्यकर्त्यांकडून केलं जात आहे. हे सगळ्यात दुर्दैवी आहे आणि अशा दुर्दैवीवर त्याचे बळी शशिकांत सारखे पत्रकार ठरत असतात. नेहमी याची कदाचित वाढतच जाईल जर हा कलेक्टिव्ह व्हॉइस आणि हा सेम व्हॉइस आपण जिवंत ठेवला नाही तर. आपल्याकडे सध्या ज्यांनी हा असा आवाज उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांना तर परत हे आज होत आहे का पत्रकारितेचा आवाज आज दाबला जातो. सगळ्यात पहिला सोशल मीडिया तयार झाला जतीन सरांनी सांगितलं की हे आजची परिस्थिती घेऊन इट हॅज बीन प्रिव्हेलिंग हे आज झालेली अशी घटना नाही, पण आज तिने जे भयानक आणि अकराळ विक्राळ करून प्राप्त केलेलं आहे ते जास्त भीतीदायक आहे. पूर्वीही डिफेमेशन होते पत्रकारांवरती, अनेकांवरती ते बसलेले अनेक पत्रकार असे वकील गेले 30-35 वर्ष अजूनही डिफेमेशनच्या केसेसला फाईट करतायत. मीही येतात 100 कोटीची डिफेमेशन ही फाईट करतोय. डिफेमेशनच्या केसेस सोडून द्या तरी त्याला खूप किरकोळ केस वाटायला लागले, पण सेडिशन सारखे देशद्रोहासारखे गुन्हे पत्रकारांवरती दाखल व्हायला लागले, पत्रकारांवरती PMLA सारखे गुन्हे दाखल व्हायला लागले. आणि आता एक नवीन शस्त्र IT ऍक्ट मिळालेलं आहे. IT ऍक्ट खाली पत्रकारांना अटक करण्याची वेगवेगळी शस्त्र
खूप जास्त गरजेचं सपोर्ट आपल्याला मिळणं तिथे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. तुला फार वेळ घेणार नाही, निखिल सरांना तुम्हाला सगळ्यांना ऐकायचं परिस्थिती फार वाईट आहे असं अनेकांना वाटतं, पण मला असं वाटत नाही की फार वाईट आहे. मला उलट मी नेहमी मागे एका कार्यक्रमात म्हटलं होतं की पुण्याच्याच कार्यक्रमात तुमच्या कार्यक्रमात मी म्हणालो होतो की उलट आता मला वाटतं की परिस्थिती पत्रकारिता करण्यासाठी खूप उत्तम आहे. हा काळ पत्रकारिता करण्यासाठी खूप चांगला काळ आहे. आता त्या काळामध्ये मला फार झुला जर्नलिझम, झुलाच्या जर्नलिझम, ऍक्टिव्हिझम असं म्हटलं येतं. ऍक्टिव्हिस्ट जर्नलिस्ट असा एक नवीन संज्ञा आपण तेव्हा ऐकली होती, पण आता त्याच्याही पेक्षाही वेगळी परिस्थिती मला वाटतं. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्हाला खरंच सरकारला जाब विचारण्याची ही संधी आहे, कारण इतक्या सगळ्या गोष्टी तिथे घडताना तुम्हाला दिसतात, त्याविषयी जर तुम्ही बोलणार नसाल तरी त्या परिस्थितीला तुम्ही खूप चांगली नाही असं म्हणत असाल, आय थिंक आपण कुठेतरी त्याच्यात चूक करतोय. ही परिस्थिती सगळ्यात उत्तम आहे. पत्रकारांनी काम करावं, सामाजिक कार्यकर्त्यांनी एक नवीन ज्या आपल्या सोशल मीडियाच्या काळामध्ये एक शब्द आहे कोलॅबोरेशन, हे असं कोलॅब वारंवार झालं पाहिजे. मागे सोहितलाच म्हणालो होतो, सोहितने जेव्हा आमच्या चॅनलला तुमचा काय आला त्या सोहित तुमच्या चॅनलला आला आणि आम्ही कसं काम करतो बंदीच्या काळात एखादं दाखवलं होतं, तर मी त्याला एक प्रकारचा कोलॅब म्हणतो. निखिल सर आले होते म्हणतात त्यांचा इंटरव्ह्यू केला, तर या सगळ्या गोष्टी आपण एकत्र दिसलो. आपण सगळे ज्यांना एक भूमिका आहे, ज्यांना एक आवाज आहे आणि ज्यांना कुठेतरी संविधानाची देशाची काळजी, आपला देश म्हणतो मी परत एकदा संजय, आपल्या देशाची ज्यांना काळजी आहे त्या सगळ्यांनी ते अशा प्रकारचे कोलॅब करणं गरजेचं आहे. कोलॅब म्हणजे मी सोशल मीडिया कोलॅब फक्त म्हणत नाही, पण अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून होणारा हा कोलॅब आहे, हा करणं गरजेचं आहे. आणि तर आणि तरच आपण शशिकांत सारख्या आणि शशिकांत आपण आदरांजली वाहू शकतो, त्याच्या कामाला पुढे घेऊन जाऊ शकतो. मला की अंधेरा घना आहे तर ते तुझ्या लग्नाला कहा म्हणा आहे, आपण असंच लढत राहूया त्या व्यवस्थेसाठी. आणि तीच माझ्या मते शशिकांत आणि त्याच्यासारखे जे असंख्य या व्यवस्थेविरुद्ध, अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध आणि संविधानासाठी, संविधानाच्या मूल्यांसाठी लढणारे आहेत, त्यांच्यासाठी आपण उभं राहू. त्यांना एक प्रकारे त्यांच्या कार्याला आपण त्यांची पोच पावती देऊ शकतो. एवढं म्हणून मी थांबतो. धन्यवाद उमेश. मी मिथिला विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा, त्यांच्यासाठी आम्ही पुढे सर्व देतो. सगळे आत्मच लोक आहे, त्यामुळे औपचारिकता म्हणजे टाळतो आणि कमीत कमी वेळा म्हणजे एवढा वेळ झाला मी पण कमी वेळ वाचत नाही, हे कमी असतं तर कमीत कमी वेळात काही विषय मांडायचा मोठा विषय आहे. आणि आपण सगळे आणीबाणीपासून अनुभव घेतो. ताकद होती मुंबई पत्रकारांच्या संमेलनाची काय गोष्टी मुंबई युनियन ऑफ जर्नलिस्ट म्हणजे मोठा आवाज होता की आंदोलन आपण लढवली. 1984 मला अजून आठवत आहे, जेव्हा बिहार प्रेस लीग आला मला केला तेव्हा किती लोक तिथे होते मला माहिती नाही, पण इथून आपल्या प्रेस क्लब कडून आपण गेलो होतो, नंतर ओलावर गेलो होतो किंवा कुठल्या मैदानात गेलो होतो. यामध्ये दुसरी करंजियापासून माधव गडकरी, गोविंद करमळकर कधी नव्हे हे सगळे मोठमोठे संपादक रस्त्यावर उतरले होते आणि आम्ही छोटे छोटे पत्रकार, कारण 44 सालांची वय काय असणार तुम्ही बघू शकता, इतकी वर्ष झालेली. पण तो प्रसंग माझ्या अजून लक्षात आहे की अभूतपूर्व होता. आणि हे केवळ मुंबईत झालं नाही, हे अख्ख्या देशात झालं. आणि ते बिहार प्रेस बिल आणि राजीव गांधीच्या काळामध्ये जे काय प्रेसला सरकारी कायदे आले होते ते सगळे मागे घ्यावे. मगाशी सोयीने उल्लेख केला की आज लोक कमी आहे, मला असं वाटतं कमी आहे. आणि हल्ली पत्रकारांच्या अशा कार्यक्रमांना माणसं विशेषतः पत्रकार खूप कमी असतात, हे वारंवार दिसून आले. मध्यंतरी प्रेस क्लबने कार्यक्रम केला, त्यालाही पत्रकार कमी होते. म्हणजे बरोबर बोलत प्रेस क्लबला जाणून घ्यायला जास्त पत्रकार इथे कमी येते. कारण आता कसं आहे, पत्रकारांना स्वप्न पडले सरकारच्या मदतीने मोठ्या बिल्डिंग बांधायच्या, इकडे झालेली बात चालवायची. मला एवढंच त्या लोकांना सांगायचं ही पत्रकारिता नाही. मला दारू प्यायची की आणखी त्या पाहिजे प्या, पण प्रेस क्लबच्या नावाखाली सरकारकडून पैसे घेऊन, त्याचे सरकारकडून पैसे घेऊन इथे बिल्डिंग बांधणार असाल तर शशिकांत सारखे बंदराचा तो अपमान केला. आमचा विरोध आहे त्या गोष्टीला. त्यातील पण ठिकाणी भूमिका सांगितलं, ठिकाणी भूमिका दावा होता. त्यामुळे ते जी अपेक्षा आहे ती तसं काही करणार नाही. पण अशा गोष्टी होत्या
आपण करून जायचं होतो तसाच तो आज एनडीटीव्ही मध्ये असू सुद्धा पहिला आणि सोयीकरी सांगतो हे तुला पत्रकारितेचं देणं नाहीये, हे तुला आंदोलनाचं देणं आहे. आम्ही सगळे आंदोलनातून घडलेले पत्रकार आहोत. अनेक वेळा तुरुंगात गेलो, लाट्या खाल्ल्या, तूही एक मोठं आंदोलन बघितलंस, इथून तू आलास म्हणून ती जाणीव आहे. आणि म्हणून मला सत्यजित चव्हाण यांच्या सहकार्याचा खूप आदर आहे त्यांच्यावर. त्यांनी हे प्रकरण लावून धरलं नसतं, शशिकांत वारिक ते इथपर्यंत आलं नसतं. सतत म्हणजे अविनाश असेल सतत फोन करतो, पत्रकारांच्या डोक्यावर बसलं, हे काम तुम्ही केलं. पण मला खूप दुःख होतं जेव्हा मृत्यू झाला शशिकांतचा, म्हणजे खून केलं मृत्यू झाला, म्हणजे खूनच केला माणूस. तेव्हा माझं चॅनल नवीन होतं, म्हणजे आणि तेव्हा मी व्हिडिओ केला. बघा काय महाराष्ट्र, काय लायकीचा महाराष्ट्र आहे. तेव्हा मी त्याच्यावर व्हिडिओ केला, त्याचा खून झाला काय. त्या व्हिडिओला म्हणजे एरवी माझ्या व्हिडिओला 1,00,000, 1,50,000, 2,00,000, 3,00,000 किती व्ह्यूज येतात. त्या व्हिडिओला या नादार महाराष्ट्रातल्या लोकांनी फक्त 12,000 व्ह्यूज दिले. ही गंभीर प्रश्नाविषयीची महाराष्ट्राची आता काय म्हणतात कळकळ. एक पत्रकार मारला जातो, त्या कशा प्रकारचा खून झाला आपण हे बघतोय, तिथे काहीच नाही उलट, पण कशा प्रकारे चेचला त्या गाडीने हे सगळं वर्णन आपण ऐकलेलं आहे. कशा प्रकारे त्याला मारला, तो पंढरीनाथ जेलमध्ये अजून आहे, तुम्ही म्हणताय चांगलंय, त्याला भेट देणार नाही मिळाली बरं झालं. पण माझा मुद्दा तुम्हाला असा आहे, शशिकांत वारिशी गेला म्हणजे मगाशी कोणतरी म्हटलं की वी फेल्ड, वी ऍब्सोल्युटली फेल्ड. आपण त्याला वाचू शकलो नाही. आपण या देशातल्या या महाराष्ट्रातल्या गावागावातल्या पत्रकारांना वाचवू शकत नाही. म्हणतायत ते मी तुम्हाला अगदी सांगतो, 3 वर्षापूर्वी दिल्लीत गेलो एका कॉन्फरन्ससाठी. मीडिया फोरमने कॉन्फरन्स घेतली होती. एरवी काय होतं, दिल्लीतले पत्रकार इंग्लिश चॅनलमध्ये इंग्रजी बोलणारे एवढेच असतात. त्या कॉन्फरन्सचं वैशिष्ट्य असं त्याच्यामध्ये ग्रामीण भागात पत्रकार आले. म्हणून झारखंडचा होता, पॅट्रिशिया मुकीम होती, तिच्या घरावर बॉम्ब टाकला. तिने मायनिंग विषयी इकडच्या स्टोऱ्या केल्या, म्हणून संपादक आहे तिकडे पॅट्रिशिया मुकीम, तिच्या घरावर बॉम्ब टाकला. कोणी छत्तीसगडचा तरुण पत्रकार आला सुंदर होता तो, ज्याला पोलिसांनी बेड्या करून त्याची जिंकत आहे. या बातम्या आपल्याकडे येत नाही, कारण या देशातला मेनस्ट्रीम मीडिया हा अत्यंत लाचार आणि नालायक. या देशातला सगळ्यात वाईट पेपर हा टाइम्स ऑफ इंडिया असं माझं म्हणतो. आणि मी इतिहास सांगतो, याचं कारण टाइम्स ऑफ इंडियाने ब्रिटिशांच्या काळात त्याची गुलामी केली. टाइम्स ऑफ इंडिया कधीच स्वातंत्र्य आंदोलनाची वाचता होता आणि आजही सत्ताधाऱ्यांची भांडवलदारांची गुलामीच करतो. एकटं टाइम्स ऑफ इंडिया नाही, मोठं नाव घेतात काय म्हणतात 150 वर्ष 150 जास्त झाले ओल्ड लेडी ऑफ गोरेबंदाचं पोटी म्हणायची, म्हणून त्यांचं उदाहरण घेतलं. पण इंडियन एक्सप्रेस सुद्धा गोयंकाच्या काळात इंडियन एक्सप्रेस सुद्धा तसा राहिलेला नाही आणि गोयंका जिवंत नाही. इंडियन एक्सप्रेस भाषण मोठे अवॉर्ड देतात रामनाथ गोयंकाच्या नावाने आणि त्याची भाषण मोठी करतात ते संपादक होते. पण एका बाजूला दररोज सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचे लेख छापत असतात. लोकांच्या पहिली बाजू म्हणून जे करतं तेच हे लोक करतात. तेव्हा मेनस्ट्रीम मीडियाकडून काही अपेक्षा करू नका. आपले काही मित्र त्याच्यामध्ये आहे, त्यांना सुखाने राहू दे तिथे, पण ते काय फारसं करू शकतील असं मला वाटत नाही. माझी अजिबात अपेक्षा नाही. खूप मित्र आहेत माझे मेनस्ट्रीम मीडियावर, पण ते आपल्या ज्या गोष्टी सांगतात ना त्यांच्या किळसवाणे आहे. मी तुम्हाला सांगतो सत्यजित, 2014ला आम्ही आयपीएल मधून आम्हाला जावं लागलं, काढलं म्हणा, राजीनामे घेतले म्हणा, आणि आमचं आयपीएल अंबानीने टेक ओव्हर केलं. 3,000 कोटी रुपये, 3,000 कोटी रुपये मात्र मिळते तर आम्ही कोण आहोत. आणि आम्हाला काय मिळतं, 10 वर्ष मी मेनस्ट्रीम मीडियाची बाहेर आहे, 10 वर्ष, 7 वर्ष उत्तम चॅनल चालवलं, प्रॉफिटेबल करून दाखवलं. त्याच्यानंतर एक दिवस अंबानीने टेक ओव्हर केलं आणि आम्हाला सगळ्यांना जावं लागलं. आम्हाला अंबानीच्या लोकांनी बोलवून विचारलं की तुमची लाईन काय, आणि आमची काय लाईन आहे जी पूर्वी होती ती आता आहे. राजीव पण विचारलं, राजीव सदस्य मला पण विचारलं, याच्यापुढे काहीच नाही. मग म्हणाले तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मग मी त्याला म्हटलं बघा, मी जर गडबड कराल ना, अंबानी असो किंवा अंबानी, मला काय फरक पडत नाही, मी कोर्टात जाईन तुमच्या विरुद्ध. मग सकाळी हे अंबानी झाल्यानंतर दिवसाच्या शेवटी मला 2 वर्षाचा पगार त्यांनी आणून दिला. बघा तिथे नालायक होतो. हा 2 वर्षाचा ऍडव्हान्स पगार, काही हे असे मालक आहेत नालायक. मी पत्रकारांना दोष देत नाही, अत्यंत नालायक. अंबानी तर खलनायक आहे देशातला, आगामी खलनायक आहे. आणि जे पत्रकार बड्या पेपरमध्ये नोकऱ्या करतात त्यांच्यावर मला काही राग नाही. पत्रकारांना रिपोर्टर त्यांना काही अधिकारच नाही. आणि मोदींनी मालकाला सुद्धा देत नाही ना. आमचा दरावर किती लाचारी करतो, रोज त्या वृक्षाची लाचारी करतो. 3 वेळा काँग्रेसचा खासदार होता. मला
मध्ये काही से नाही त्याला, एकच से आहे त्याला की पूर्वी त्याला पाठवून द्यायचे. हे पण आपण बोलायला पाहिजे संघटनांनी, सर्व संघटनांनी. हे महाराष्ट्रातले बहुसंख्य रिपोर्टर्स हे भ्रष्ट आहेत, पाकट घेतात. मी जिल्ह्याच्या ठिकाणी जातो, छोट्या छोट्या संघटनांच्या कार्यक्रमाला सर 25-30 पाकट तयार करतो कार्यकर्ते, आणि हे सत्य आहे. आमच्या संघटना या भ्रष्टाचाराविषयी बोलत नाही. या लोकांची नावं घेऊन बोलायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, या काळामध्ये लष्करी देवेंद्र तयार झाला होता. कोण बोलतो त्याच्याशी? कोणी बोललं? आणि मी जर बोललो, मी एकदा बोललो तर या पत्रकारांची नावं जाहीर करायला पाहिजे. हे कोणत्या पक्षाकडून कोण पैसे घेतो? भाजपकडून तर घेतात म्हणजे या सगळ्या दर महिन्यात 1 तारखेला पकडायचे जातात. कशाला शशिकांत वारसेचं तुम्ही सांगते? हा, शशिकांत वारसेंनी मारायचं. पार्टिशियन मुलींच्या घरावर ऑफिसला बॉम्ब ठेवला जातो आणि किती पत्रकारांची जीव गेले तुम्हाला सांगतो. अख्खी राखे गतिंनीमध्ये लेखच केला होता. ग्रामीण भागातल्या पत्रकारांचे मृत्यू येतही नाही कारण ते पूर्णवेळ पत्रकार नसतात. लक्षात घ्या, ते अर्धवेळ पत्रकार असतात, काहीतरी व्यवसाय करत असतात. त्यांना सिंगलशिप आपण देतो आणि त्यांना पैसेच देत नाही. टेलिव्हिजन चॅनलही पैसे देत नाही आणि बाकीचे कोणी देत नाही. तर इतकं एक्सप्लॉयटेशन आहे सर्व. शशिकांत वारिसे त्यांनी शहीद झाला आणि आम्ही त्याला वाचू शकलो नाही. आम्ही कुणालाच वाचू शकलो नाही. मारायचं जाऊन मेला कारण पोलीस यंत्रणा भ्रष्ट, सरकार भ्रष्ट, सगळे भ्रष्ट. मी या पत्रकार कोण असतील त्यांना सांगतो, तुम्हाला पत्रकारिता करायची असेल तर मरायला तयार राहा. मरायला तयार राहा. मी माझ्या घरी पण सांगितलेले, घरच्यांना पण सांगा की आता आम्हाला पत्रकारिताच करायची. 45 वर्ष झाली मला पत्रकारितेमध्ये, आज 65-66 वय आहे. मला घरचे लोक आता तुला काय करताय, शांत बसतं, इतकी वर्ष लागतात तुला. मी त्याला सांगतो, ज्या क्षणी मी पत्रकारिता सोडीन किंवा हे बोम मांडणं सोडीन त्या क्षणी मी संपलो म्हणून समजा. मी जगणार नाही कारण तो माझा श्वास आहे. माझं म्हणणे पत्रकारांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्हाला जर सच्ची पत्रकारिता करायची असेल तर मरायला तयार राहा. मी चे गवेराचं वाक्य तुम्हाला एक वाचून दाखवतोय. चे गवेरा असं म्हणतो, हम कुछ भी जीते जी नहीं पा सकते, हम कुछ भी जीते जी नहीं पा सकते जब तक हमारे अंदर उसके लिए मर जाने का जुनून. जोपर्यंत आपण आपल्याला जे हवं आहे, साध्य करायचे आहे, त्याच्यासाठी मरण्याची इच्छा असेल तरच आपण पत्रकारितेची उज्ज्वलची परंपरा आहे. एवढीसाठी उज्ज्वल परंपरा महाराष्ट्राची आहे, तर देशाची आहे. चांगले पत्रकार झाले, वाईट पत्रकार जास्त ती गोष्ट त्या काळात येते. हिक्स काय ते पहिलं जे होतं किडी हिक्स, ते सुद्धा तो ब्लॅकमेलिंगच करायचा. पण राजा राममोहनरायच्या अन्वयाने काढलं बेंगाव घ्यायचे आणि पत्रकारितेला ती परंपरा आहे. मला याचं खूप कौतुक वाटतं. कमलेश सुद्धा लोकशाही नावाच्या कमर्शियल चॅनलमध्ये त्यांनी फाईट दिलेली गेलं वर्ष. म्हणजे मला खूपच बघा, माझ्या संपादकांवर सगळ्यात नजर असते. कमलेशला माहिती पडतो राजू खांडेकर, मी काय हे करत नाही. मी राजू खांडेकर फोन करतो आणि त्याला शिवाय देतो, त्याला चुकीचं केलं. एवढा सगळ्यांचा अधिकार ना आम्हाला एवढं आलं की तुम्ही चुकीची बातमी लावली. मध्ये त्यांनी या मूर्ख सावरकर करतो, काय सावरकरांचं वाचा रणजित सावरकर, त्याची मुलाखत लावली. म्हणजे हा काही इतिहास संशोधक आहे का? मग नाही म्हणाला मी बॅलन्स करतो. आता तू जर नाव सुचव, मग मी रावसाहेब कर्वेची मुलाखत निवडली, त्यांनी रावसाहेब कर्वेची मुलाखत घेतली आणि कापून लावलं. त्यांची लायकी नाही पत्रकार म्हणून राहण्याची, संपादक म्हणून राहण्याची. हे लक्षात येईल. नावं मी बोलतो, मला काही काय वाटत. जो संपादक आपल्या पेपरमध्ये पहिली बाजू म्हणून सत्ताधारी पक्षाची बाजू छापतो त्याला संपादक पदी राहण्याचा अधिकार आहे असं मला वाटत नाही. पहिली बाजू कशी सत्ताधारीची असू शकते? तुम्ही दुसरी बाजू द्यायची छापा, त्यांचं उत्तर छापा. आहे काय तुम्ही चालवलंय काय? घडवलंय का लोकांना? मी तर लोकांना सांगतो, रवीश कुमारने पण सांगितलेलं आहे, सत्ताधाऱ्यांची गुलामी करणाऱ्या पत्रकारांवर, वृत्तपत्रांवर बहिष्कार टाका, बहिष्कार टाका. सत्ताधाऱ्यांची गुलामी करणाऱ्या चॅनल्सवर बहिष्कार टाका. मी गेले अनेक वर्ष चॅनल बघितलेलं नाही, मला खोटं वाटतं. मी चॅनलमध्ये काम करत असून सुद्धा आमच्या घरातला टीव्ही बंद पडलेला आहे, बंद झालेला आहे. याच्यावर येतं नाही, टीव्ही स्क्रीनची जागा मोबाईल स्क्रीन घेते, याच्यावर येतं. आणि मला जे पाहिजे ते वायर देतं, आपला मॅक्स महाराष्ट्र देतं, हिंदी जर्नल देतात, न्यूज लॉन्ड्री देतं. कशाला पाहिजे चाकली पालन? आणि हळूहळू हे सगळं याचं बंद होणार आहे, कारण हळूहळू लोक डिजिटलवरच जाणार आहे. आणि हे सगळा पेपर घरात येणार रोज सकाळी आणि गर्दीच असणं हे बंद झालेलं आहे, बंद होणार आहे. यासाठी या सगळ्या वृत्तपत्रांची रद्दीच झालेली आहे, दुसरं काही झालेलं नाही. टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी जी बॉम्बे टाइम्सच वाचायची असतो असं मला लक्षात वाटतं. ही
अवस्था आहे ते पत्रकारितेची. मुद्दा हा आहे की शशिकांत वारसे सारखा माणूस जातो, त्यानंतर आपण जे फॉलोअप केला तो फॉलोअप झाला, त्या माणसाला अटक झाली. माझं दुःख हे आहे की मास्टर माइंड कुठे सापडला. जसा दाभोलकरांचा मास्टर माइंड नाही सापडला, पानसरेंचा नाही सापडला, गौरी लंकेशचा नाही सापडला, तलबुर्गीचा नाही सापडला, तसा वारसेचा मास्टर माइंड कोण आहे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. सत्यजितला 100% माहिती आहे. हा उदय सामंत कशा नाव होतं ना, पण उदय सामंत काही लाख 25 लाख रुपये दिले, बरोबर आहे ना. त्याच्या घरच्याला काय उपकार केले त्याच्यावर. उदय सामंतचा भाऊ, त्याचं नाव मी विसरलो, मला मागे सांगितलं किरण सामंत, भैया भैया ते असं माफिया आहे. किती वृत्तपत्र छापला, या महानगरी टाइम्स छापलेलं आहे. यांचं बघून मला माहिती यांचा मालक कोण आहे का, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. मी त्याला भेटतो नाही, पण त्याचं खरंच अभिनंदन करायला पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे तुम्ही जीवावरचा धोका पत्करून हे सगळं छापलेलं आहे. मला खरंच त्यांचं कौतुक वाटतं. शशिकांत वारसेचे सगळ्या स्टोऱ्या त्याच्या मी वाचलेल्या आहेत, कारण सत्यजितने किंवा ही आपली संघटना जी आहे संघटना त्यांच्या फेसबुक पेजवर बहुतेक टाकलेले आहे. पण माझं म्हणजे मास्टर माइंड कोण आहे हा प्रश्न का केला ते महाराष्ट्रातलं पेपर. शशिकांत वारसे गेला, उदय सामंत आहे की किरण सामंत आहे की आणखी कोणी आहे मला माहित नाही. मी मंत्र्यांची नावं पण बोलतो, आणि मंत्री सगळे गुंडांना पोचणारे मंत्री आहेत. परवा संजय राऊत आपले पत्रकार कोणत्याही पेपरमध्ये दखल नाही घेतली, पण त्यांनी जे आरोप केले किंवा विरोधी पक्ष नेत्यांनी वडेट्टीवारने जे आरोप केले, या पक्षामध्ये गुंडांचा इतका म्हणजे काय गुंड रोज सराईपर्यंत वावरत आहे आणि त्यांना मॉनिटर कोण करतो म्हणजे तुम्हाला. मी काल संजय राऊतशी बोललो आणि ज्याच्यामध्ये सांगितलं व्हिडिओमध्ये, त्यांना एक माजी पोलीस अधिकारी मॉनिटर करतोय. हा माजी पोलीस अधिकारी कोण आहे संजय राऊत विचारला, तर ते म्हणाले प्रदीप शर्मा. प्रदीप शर्माचं काय रेप्युटेशन आपल्या सगळ्यांना माहिती आहे. किती त्यांनी पोलिसात असताना नालायक केलेली आहे. अशाला मुख्यमंत्री सीएमओ मध्ये नेमतो अनधिकृतरित्या, तो अजून ऑफिशियल वरिष्ठ नाही आणि हा गुंडांचं मॉनिटरिंग करतो. सर्रास गुंड इथे येत आहेत भेटायला आणि याला शिंदेला भेटायला मंत्रालयामध्ये सुद्धा, आणि आपण मीडिया नको आहोत. अजित पवार म्हणजे गुंडांना भेटतोय पुण्यामध्ये. एका म्हणजे तो आधी तो त्याचा मुलगा पार्थ पवार भेटला आणि पार्थला आपण पार्थ चुकीचं दिलं आणि स्वतःच जाऊन काल एका गुंडाला भेटला. यांना निवडणूक जिंकण्याची शाश्वती नाही, म्हणून मी आता गुंड आताशी धरून निवडणुका जिंकणार आहे. ही निवडणूक महाराष्ट्रात आताची लोकसभा विधानसभा निवडणूक सगळ्या कट्टरपंथी ही गोष्ट आहे. मग माझं म्हणजे पत्रकार गेले तर आश्चर्य काय म्हणणार, कधी कोणी म्हणणार. मी तर मला तयारीच ठेवलेली आहे, याला गोळी लागू शकते, याला गोळी लागू शकते, जो खरं बोलायचा प्रयत्न करतो त्याला गोळी लागू शकते. मला तर तयारीच आहे. आणि जर आपण आतापर्यंत सत्याला धरून चाललेलो आहे, खरे बातम्या होतो आणि आपण काय करतोय बातम्या, अजून आपलं काही नाही. तुला माहिती आहे आपलं काय चाललंय, हा विमानकाच्या टोकच दाखवतोय आपण, खालचं तुमचं दाखवतच नाही यांचे व्यवहार. कारण हे जर व्यवहार आपण दाखवले ना, दुसऱ्या दिवशी आपला कोण होईल, दुसऱ्या दिवशी काही माहिती आहे मला. आयबीएममध्ये असताना पण हे अजित पवारचे व्यवहार, सरकारी बंगला बॅकवॉटरमध्ये असलेला स्वतःच्या नावाने कसा करून घेतला, तिथे कोणाला ठेवलं, ही सगळी बातमी आम्ही दिली. आयबीएम पॉप्युलर झालं ना, आयबीएम काय बातमी लोकशाही पॉप्युलर होते बघा. या सगळ्या लोकशाही व्यवस्थेशी लढतंय. त्यांच्यावर बंदी आणली आहे पहिल्याची, त्याच्या आधी मला वाटतं 3 आठवड्याची होती, 3 दिवसाची होती. आणि त्यांनी टोटल जाऊन त्याच्यामध्ये स्टे घेतला आणि ते लढले. छोटं चॅनल आहे, चॅनल आहे. मी परवा जाऊन त्यांच्या मालकाचं गाडी त्याचं अभिनंदन सुद्धा केलं की हे चांगलं चाललंय आणि तुमची वॉटरशेप मुवमेंट आहे. सो फाईट, मला माहिती आहे फाईट आउट करेल नाही, पण कमलेश करण्याची मला खात्री. जोपर्यंत आपण आहोत ना कमलेश, म्हणजे तिथे स्कूलची, तोपर्यंत ते वापरायचं. आचार्य जावडेकरांचं मला काय नाही आवडतं. आचार्य जावडेकर असं म्हणायचे की खिशात ठेवायचा संपादकांनी राहिला. संपादकाचा राजीनामा वरच्या खिशात असला पाहिजे. नवशक्तीचे संपादक ते आचार्य करावे असलाच पाहिजे. संपादक जर धड नसेल ना तर आपली अख्खी टीम पोहोचलेली. संपादक जर धड असेल तर अख्खी टीम चांगली. इट डिपेंड्स अपॉन लिडरशिप हे लक्षात. तेव्हा शशिकांत वारसेला आदरांजली वाहताना आपल्या पत्रकारांमध्ये काय गडबड आहे हे लक्षात घ्या. एस एम देशमुख आणि तुम्ही सगळे चांगलं काम करताय मला माहिती
जनतेचे पैसे आहे, पण घेऊ नका. माझं म्हणणं आहे पत्रकारांनी सरकारकडून एक पैसा सुद्धा घेतला नाही पाहिजे, तरच तुम्ही काय माने घेऊन गेला. आता हे कोणाला पटत नाही. आमच्या वेळेला आम्ही गिफ्ट पण नाही प्रेस कॉन्फरन्सला हेमंत देसाईला विचारा. हेमंत देसाई बिझनेस एडिटर होता. हेमंत देसाई मी आणि जतीन पण असेल, तू मिड डे मध्ये होतास. आम्ही गिफ्टही घ्यायचो नाही एक सुद्धा. आता मी तरुण पत्रकार म्हणतो की काय गिफ्ट देतात, पेन देतात, काय कॅलेंडर काय देतात ते घ्या तुम्ही, कारण बहुतेक वेळा कशात जातात नंतर ते घ्या. आपल्याला सरकारमध्ये घ्या ना. आम्ही मुंबईमध्ये घर घेतलं नाही सरकारकडून, मी घेतलं नाही, ते ठरवून घेतलं नाही. याचं कारण मला असं वाटत होतं की सरकारकडून काय आपण फेवर घेतला, आपल्याला बोलायचं असतं हे खूप आदर्शवादी असेल कदाचित, पण मला जमलं, मला ते जमलं. मला माहिती अनेक पत्रकार बाहेर जाऊन येतात, त्यांना मुंबईत घराची गरज असते. माझं म्हणणं घ्या घर घेऊन सरकार विरुद्ध. याचं कारण आपल्यावर उपकार करत नाही सरकार, पत्रकारांना नीट जगता यावं म्हणूनच ती घरं ठेवलेली आहे. कोणतेही सरकार आहे, मी विलासराव एकदा सांगितलं तुम्हाला काय तुम्ही आमच्यावर उपकार करता. विलासराव अशोक चव्हाण यांनी 300 घरं दिलं तुमची वडाळ्याची, अशोक चव्हाण तेव्हा तुम्ही काय उपकार केले पत्रकारांना? काही नाही म्हटलं. हे मुळामध्ये कायद्यामध्ये आहेच पत्रकारांना आणि यांना. माझं फक्त पत्रकारांना एवढंच म्हणणं आहे, शशिकांत वारसेला आपल्याला जर आठवण ठेवायची असेल आणि त्याच्यासाठी पत्रकारिता जर करायची खूप ग्रामीण भागात म्हणून पत्रकारिता करणं फार कठीण आहे. म्हणजे तुम्ही हा कार्यक्रम घेतात मला खूप बरं वाटतं. या सगळ्या नागरिकांची कोणीच आठवण काढली, शहरातल्या पत्रकारांची आठवण काढली जाते. मला जरा शशिकांत वारसेला गेल्या वर्षभरात पुरस्कार वगैरे मरणोत्तर दिला का मला आठवत नाही. मी तरी बातमी वाचली. शशिकांत वारसेच्या बातम्यांचं किंवा लेखाचं पुस्तक कोणी काढलं का? मला नाही वाटत कोणी काढलं. शशिकांत वारसे नावाचा माणूस जर मुंबईत असता आणि तो टेलिव्हिजनवर चमकत असता नक्की निघाला असता, नक्की निघाला असता. पण मी तुम्हाला आज आश्वासन देतो, तुमच्या वेळी कोणी जर हा प्रयत्न करणार असेल, तुम्ही किंवा अविनाश कुठे आहे, तर आपण एक निदान त्यांनी छापलेल्या लेखांचं बातम्यांचं एक कलेक्शन तर काढूया. प्रकाशन म्हणून छपाईची जबाबदारी किंवा बाकी सगळ्या जबाबदारी आहे. कुठून पैसे आणायचे, काय करायचे ते घालायचे ते माझ्यावर सोडा तुम्ही. कोणत्याही चोरा करून कोणत्याकडून पैसे आणणार नाही म्हणून नक्की सांगतो. तर हे करूया ना, त्याचं स्मरण होईल नाही, त्याची संग्रह नाही, तर हे आपण करूया असं मला वाटतं. आता एवढं ते खूप बोलता येईल, तिला बोलायला लागलं पण मी थांबणं अवघड होतं. फार त्रास देत नाही लोकांना, नैसर्गिक विधी पण करायचे असतात. शेवट मी तुला सांगतो, खूप अंधार आहे पण मी निराश नाही. सॉरी, मी निराश. वयाच्या 19व्या वर्षी पत्रकारिता सुरू केली, आज 65 आहे. सतत संघर्ष केलेला आहे, पण मी निराश नाही. कारण तुमच्यासाठी तरुण मुलं तयार होतात. ही तरुण मुलं आपली आशा आहे. इथे पूर्वा बसली आहे, ती आहे, प्राजक्ता, आहे, खूप तरुण मुलं आहे. मी तुम्हाला वाटतं तेवढी जाणून दाखवतो. महाराष्ट्रात आमच्या आयबी मध्ये पण खूप होती, महाराष्ट्रामध्ये सुद्धा मी सतत तरुणांबरोबर काम केलं. आणि तरुण हा माझा समज आहे 35 पर्यंत तरी तो आदर्शवादी असतो. पुढे काय होत नाही. IAS ऑफिसरचं बघा, IPS ऑफिसरचं बघा, 35 ते 40 ते बरोबर असतं. 40 पर्यंत ते आदर्शवादी असतात, नंतर मग एस्टॅब्लिश व्हायला. तर मला ही आशा आहे की तू ज्या प्रकारे एडीपीच्या नोकरीवर लाग मारलीस आणि आता तुझं युट्यूब चॅनल आहे, मिळतील पैसे कमी, पण पैसे जास्त मिळणं ही काही गरज नाही आहे ना. आपल्याला एक रोग आहे, त्याचं नाव विवेकबुद्धी आहे, हे लक्षात घ्या. हे विवेकबुद्धी नावाचा रोग आपल्याला नसताना तर आपण कधीच कुठे गेलो असतो, श्रीमंत झालो असतो. मग काही मुंबईच्या संपादकाचे जसे टेरेस फ्लॅट आहे तसे टेरेस फ्लॅट पण आपले झाले. काही नावं घेत नाही, पण सांगतोय मी, म्हणजे तुम्ही एकाच वेळेला संपादक म्हणून काम करता आणि एका बाजूला PR एजन्सीचे कन्सल्टंट म्हणून काम करता आणि दुसऱ्या वेळेला खासदार पण असता. अरे दादा, लाज तरी बाळगा थोडीशी. असे पत्रकारिता आहे. आणि टेलिव्हिजनवर एखादा पत्रकार म्हणून लावला, मी एकदा विचारलं होतं नक्की तुमचा रोल काय, पत्रकार आहे, PR आहात की काय आणखी कोणी आहात, हे जरा सांगा. पण मला नंतर कळलं की हे निवृत्त खासदार असतात, माजी खासदार, यांनाच हे कामं मिळतात. तेच PR एजन्सीमध्ये फिक्सर म्हणून काम करतात. बघा पत्रकारांचं संपादकांचं कसं अधपतन झालेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगू, महाराष्ट्रातल्या काही अपवाद सोडले काँग्रेससाठी, तर अशा
रवी आंबेडकरांनी एकत्र केलेली आहे आणि जवळजवळ 16 पासून मी त्यांच्या बरोबर आहे. 3 वर्ष त्यांचे मी व्हिडिओ बनवत होतो. याचं कारण एक संस्था आहे. मी तुम्हाला ही गोष्ट महत्वाची सांगतो, तुम्ही लक्षात घ्या. तिचं नाव आहे इंडिपेंडेंट मीडिया फाउंडेशन. इंडिपेंडेंट मीडिया फाउंडेशन लक्षात ठेवा. ही संस्था अझीम प्रेमजींनी स्थापन केली. या संस्थेचे एकेकाळी अध्यक्ष राम भोळा होते, रामचंद्र भोळा. त्याच्यावर अमन मालेकर सुद्धा संचालक होते. त्याच्यानंतर ते कर्वे जे होते ते शेअर मार्केट होते, तेही होते. आणि केन नैनन तो आता अध्यक्ष आहे म्हणून. आणि ही संस्था जे नवे प्रयोगशास्त्र ऑल्टरनेट येतात त्यांना 3 वर्ष ग्रँट देते. 3 वर्ष मॅक्स महाराष्ट्रात दिली. पहिल्या वर्षी 60%, दुसऱ्या वर्षी 40%, दुसऱ्या वर्षी 40%, तिसऱ्या वर्षी 30%. उरलेले पैसे तुम्ही जमा करायचे. वायाला त्यांनी दिली. आणि अख्ख्या देशामध्ये ऑल्टरनेट मीडियाची 18 ते 20 प्रयोग चाललेले आहेत. साधनाला त्यांनी दिली. तर मला एवढं सांगायचं आहे, हे आमच्याकडे जेव्हा येतात टेक्नॉलॉजीवाले आणि आम्हाला विचारतात की महाराष्ट्रात कोणी चांगले लोक आहेत का ज्यांना आम्ही देऊ शकतो, तर आम्ही नावं सुचवतो. पण दुर्दैवाची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात जास्त नाहीच आहे. गुजरातमध्ये पण त्यांनी विचारलं, मला गुजरातमध्ये माहिती आहे, गुजरातमध्ये पण जास्त ऑल्टरनेट मीडियामध्ये माहितीच आहे. कोणाला पैसे द्यायचे? हे अझीम प्रेमजीने 120 कोटी रुपये जमा केले. लक्षात घ्या. अझीम प्रेमजीला शक्य आहे, किरण शॉप उद्योगा अजून त्यांना काय शक्य आहे? 25-25 कोटी रुपये देणं काय शक्य नाही. सगळे कॉर्पोरेट्स आहे. आमिर खानने पैसे टाकले त्याच्यात 120 कोटी रुपये जमा केले. आणि हे पैसे या पैशावर जे व्याज येतो, साधारण 9-10% व्याज येतं, ते देतात. बिहारमध्ये आणि आंध्र प्रदेशात मुलींनी म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलींनी चॅनल चालवले, वेब पोर्टल चालवले. मुद्दा हा आहे की शशिकांत वारिशे असे जे पत्रकार आहेत ते लढता शहीद झाले. यांच्या स्मरणार्थ आपण असं काही करू शकतो त्याच विचारात. मी महाराष्ट्रात एकदम राजकारणाने सांगितलं, तर राजकारणाचा उपयोग असतो ते 100 कोटी रुपये जास्त नाही. इलेक्शनमध्ये तुम्ही घालता, तर असं काहीतरी आपण करूया त्याच्यातून महाराष्ट्रातील चांगले पत्रकार जे आहेत त्यांना मदत मिळेल, आर्थिक मदत मिळेल. 3 वर्षांनी ते सेल्फ होतील. असं काहीतरी करू कुणीही करायला तयार नाही. ते अजित प्रेमजी देशाच्या पातळीवर करू शकतात, ते महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही, त्यावर मला विश्वास नाही. एकेकाळी महाराष्ट्र हे कार्यकर्त्यांचं भूगोल आहे असं गांधीजी म्हणाले. आता काय झालंय महाराष्ट्राला आपल्याला कळत नाही. खरंच सत्यजित तुझ्याकडे कार्यकर्ते अपवादात होतात. आणि मला हे सगळं तुमचं वासू सोनगाव प्रकरण जेव्हा मी पाहतो, मी तुला वारंवार सांगते, मला एन्रॉन आठवतं. मला एन्रॉनची तुला आम्ही जगलोय ते एन्रॉन. 90 सालापासून जे एन्रॉनचं झालं, एन्रॉन गेलं ते आम्ही आपलं शेअर काही नाही. एन्रॉन गेलं की अमेरिकेची कंपनी पुढारी म्हणून गेलेलं आहे. पण जो तिथे लढा झाला लोकांचा आणि लोकांना जे खरेदी करण्यात आलं, मी तुम्हाला हे सावधगिरीचा इशारा देतो की एन्रॉनचे जे एजंट होते, एन्रॉनचे जे फिक्सर्स होते, ते आता तुमच्या आंदोलनाला अनुकूलता दाखवत आहेत. ते जरा सावध राहा. त्या काळात एन्रॉनचे जे फिक्सर्स होते, कम्युनिकेशन डायरेक्टर होते, आणि राजकारण्याला पण विकत घेतलं, एनजीओला पण पैसे दिले आणि पत्रकारांना पण विकत घेतलं. नावं मी घेत नाही कारण मी काय बोलतोय सत्यजितला कळतंय. तर हे सोडणार आहे असं मला वाटतं. मला ही भीती वाटते. एन्रॉनची पुनर्वसन ठेवणारे बाजू स्वच्छ एक माणूस फोडणार, पैसे देऊन फोडणार, माणसाला पैशाची गरज असते. हे होणार ही मला भीती वाटते. एन्रॉनची पुनर्वसन होणार भीती वाटते. जर तुम्ही सावध राहा ती व्हावी असं मला वाटतं. हा जो प्रोजेक्ट आहे रिक्वायरमेंटचा तो तिथून बाहेर गेला पाहिजे असं मला वाटतं. आणि एक पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो, पहिल्यापासून तुमच्या बरोबर पत्रकारांनी बाजू घेऊ नये वगैरे असल्यावर माझा विश्वास
दृष्टीने सुद्धा ते बोलत होतं. पहिल्यांदा तुमचं चारित्र्य हरवलं नव्हतं आणि नंतर तुमचं आयुष्य हरवलं आहे. पहिल्यांदा कॅरेक्टर असॅसिनेशन आणि नंतर असॅसिनेशन हेच झालं. असं अनेक पत्रकारांच्या महाराष्ट्रात झालेले आहे जे इतिहासामध्ये कुठेतरी गडप झाले. माझं सर्वांना पत्रकारांना सांगणं आहे की शशिकांत वारिशेला आपण आदरांजली वाहूया आणि स्वतःच्या कामातून त्यांनी जे काम केलं ते काम सुद्धा आपल्याला खरंच बरं वाटत असेल. स्वतःच्या कामातून तसंच काम करून आपण नवीन पिढी पुढे त्याचे आकर्षित होईल. शेवटी पुन्हा एकदा जे व्यवस्थेविरोधी पत्रकारिता करतायत त्या तरुण मुलांना माझा सलाम. याचं कारण मी असं मानतो जसं भगतसिंग आम्हाला प्रेरणा देतो किंवा आंबेडकर आम्हाला प्रेरणा देतात किंवा गांधी आम्हाला प्रेरणा देतात तशीच प्रेरणा ही तरुण मुलं सुद्धा आपल्याला देतात. माझ्या संपूर्ण आयुष्यात जेव्हा जेव्हा निराशा आहे तेव्हा चांगलं काम करणाऱ्या तरुण मुलांनी मला त्या निराशेतून बाहेर काढलेलं आहे आणि प्रेरणा दिलेली आहे. तेव्हा ही प्रेरणादायी तरुण मुलं महाराष्ट्रात खूप काम करतात. त्यांच्या सोबत त्यांच्या पाठीशी जोडावे आणि तीच शशिकांतला खरी आदरांजली. थँक्यू. धन्यवाद. मी अविनाशला विनंती करतो. अविनाश असेल तर एक औपचारिक आहे आवाजाची नाव घ्यायची गरज नाही पण तो कोणीतरी केलं पाहिजे. आपण या अविनाश. शशिकांत वारिशे यांच्या स्मृतींना वंदन करून आज आपण जो काही त्यांच्या स्मृतींना वंदन करायचा जो कार्यक्रम केला जो आयोजित केला आणि तुम्ही सर्वजण आला त्या सर्वांचे मी आभार मानतो. त्यासाठी सर्वप्रथम मी नरेंद्र बाबे साहेब आहेत त्यांचे आभार मानतो कारण की त्यांनी हा हॉल आपल्याला उपलब्ध करून दिला आणि त्याबरोबर आपल्याला चहा आणि चहा पाण्याची सोय ही त्याबद्दल केली होती. तर हे जे सर्व आज जे सर्व लोक आले होते आज सर्व जे पत्रकार आले ज्येष्ठ पत्रकार आहेत तरुण आहेत पत्रकार आणि जसं सोयीत मला कळलं की हे सर्व सगळीकडे ते दिसतात आणि आपल्याला सुद्धा कुठल्याही आंदोलनात असू द्या किंवा कुठल्या चळवळीत असू द्या त्यांना सगळ्यांना हा सगळ्यांबद्दल आपुलकी वाटते आत्मीयता वाटते म्हणूनच सगळ्यात बोलत असतात. म्हणून निखिल बाबे असतील काही वेळे असतील नितीन देसाई असतील हे सगळे लोक हे एका कॉलवरती आलेले आहेत. त्यांनी अजिबात दुसरं काही आढावा घेता त्यांनी तयार झाले होते. अलका दुकर असतील रश्मी पुराणिक आहेत सोहित मिश्रा आहेत प्राजक्ता आहे तर आणि बाकीचे अजून सगळे मंडळी आले आहेत म्हणजे वसंत देशमुख आहेत नाईक सर आहेत तर प्रवीण कुला आहेत. हे सगळे लोक केवळ त्यांना पत्रकारिता अजूनही टिकवायची आहे. त्यांना शशिकांत वारिशे यांच्याबद्दल अत्यंत गण होती त्यावेळी सुद्धा गेल्या 1 वर्षापूर्वी सुद्धा त्यांनी हीच गण दाखवली होती आणि ते कुठलीच पुढाकार घेतल्यामुळे त्यांच्या ऍटलिस्ट त्यांच्या घरच्यांना थोडीफार जी सरकारकडून मदत झाली ती मदत झाली तरी यांनी सगळ्यांनी पुढाकार घेतला होता आणि हे सतत हे पुढे व्हावं आणि आमची ही इच्छा आहे की रिफायनरी हितून म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग कुठूनही आपल्या कोकणातून हद्दपार व्हावी हीच खरी तर शशिकांत वारिशे यांना श्रद्धांजली असणार आहे आणि हे घडावं यासाठीच आपण सतत प्रयत्न करणार आहोतच. आणि आमच्या वतीने आम्ही सांगतो की आमचे पार्सल रिफायनरी संघटनेचे अध्यक्ष श्री विनायक कोळवकर आणि अमोल कोळे यांचं पण हेच म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला पत्रकारांना त्रास द्यायला आहोत कारण की ही गोष्ट सांगण्यासाठी बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी सांगितली जात आहे. आजही मेनस्ट्रीम मीडियाकडून आपले काँग्रेस सुद्धा साहेब आहेत सतत लावतात ही गोष्ट सतत त्यांनी पाठपुरावा त्यांनी ह्या गोष्टीचा केलेलाच आहे. पण बाकीच्याही टाकत असतात ट्विटरवर टाकत असतात. ट्विटरला सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो. आपले बरेच मित्र पत्रकार मित्र आहेत त्यामध्ये राजू कोळेकर असतील अमित तिरोडकर असतील यांनी सतत वेळोवेळी ह्या गोष्टीला मदत सुद्धा केली. तर हे सगळ्या गोष्टी आपण सगळ्या कलेक्टिव्हली आपण सगळं करणार आहोत सगळे सामूहिकरित्याच करणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी आलात आणि एका संकल्पावर तुम्ही ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला ते खरं तर शशिकांत वारिशे यांना खूपच आपण सगळ्यांनी श्रद्धांजली वाहिली. आणि सर्वात महत्वाचं जे आज
विजय परब हे तिथे हजर असतात नेहमी. प्रत्येक कुठलीही घटना असू द्या, आंदोलन असू द्या,